सर्वप्रथम प्रार्थना आणि गुरुवंदना घेते आणि मग आपण आपल्या आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते. तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणी. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री चैतन्य महाप्रभु की जय हो. श्री शिल प्रभुपाद की जय हो. श्रीमद् भगवद गीता की जय हो. श्री शिल प्रभुपाद की जय. श्री शिल प्रभुपाद यांच्या द्वारा. सर्वांना हरे कृष्ण. आज आपला इस्कॉन बेंगलोरच्या वतीने जो अभ्यासक्रम सुरू आहे 18 दिवसांमध्ये भगवद्गीता आपण शिकूया. तर ह्याचा आपला आज 9वा दिवस आहे आणि आपला 9वा अध्याय आहे. तर आपण आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. इस्कॉन बेंगलोरच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करते आणि आपल्या आजच्या अभ्यासाला आपण सुरुवात करूया. मग आजचा जो आपला अध्याय आहे तर ह्याचं नाव काय आहे तर राजगुह्य योग किंवा त्याला म्हटलंय राजविद्या राजगुह्य योग असं त्याचं नाव आहे. तर ह्याचा अर्थ काय की सर्वात गोपनीय ज्ञान की ज्याला म्हणजे परम गोपनीय ज्ञान असं म्हणतात. आध्यात्मिक भाषेत परम म्हणजे सर्वश्रेष्ठ सर्वात गोपनीय जे ज्ञान असतं तर ते परम हा शब्द वापरला जातो त्याच्यासाठी. सर्वात म्हणजे किंवा सर्वश्रेष्ठ असं म्हणजे त्याच्या पलीकडे आता काही नाहीये तर असं परम गोपनीय ज्ञान आहे. मग आता हे कोणतं आहे हे आज आपण अभ्यासणार आहोत. मग हे परम गोपनीय ज्ञान आपण म्हणजे आपण कोणाकडून घेणार आहोत तर भगवान श्रीकृष्णांच्याकडून घेणार आहोत. आणि असं ज्ञान घेतल्यामुळे काय होणार आहे तर भगवंतांच्या कृपेस आपण कसं पात्र व्हायचं आणि त्याद्वारे मग आपण भगवंतांची प्राप्ती किंवा भगवत धामाची प्राप्ती करण्यासाठी कशा पद्धतीने भक्तियोगामध्ये दृढ व्हायचं तर हे सगळं आपण समजून घेणार आहोत. मग आता आपण आपले जे अर्चविग्रह आहेत हे राधा श्याम सुंदर म्हणून अर्चविग्रह आहेत. तर यांना आपण साष्टांग दंडवत करूया आणि आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. आपले प्रमुख संस्थापक आचार्य इस्कॉनचे श्रील प्रभुपाद यांच्या चरणी प्रणाम करून आजचा आपण अध्याय अभ्यासूया. हा मग त्याची पुढची स्लाइड. हा
भगवान नरसिंहदेवांच्या चरणी आपण दंडवत प्रणाम करू आणि आजचा अभ्यास सुरुवात करू. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया आपण. हा, परात्पर भगवान म्हणाले, माझे प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करीत नाहीस, म्हणून मी तुला हे परमगुप्त ज्ञान देईन. ते जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. आता इथे भगवान काय म्हणतात की तू म्हणजे माझा प्रिय असा, म्हणजे माझ्या प्रिय अर्जुना. तर ह्या शब्दातून त्यांना काय सांगायचंय की प्रिय सखा असा मित्र असा अर्जुन आहे भगवंतांचा, हो की नाही. जरी तो भगवंतांचा शुद्ध भक्त आहे, ज्ञानी भक्त आहे, किंवा त्यांना अर्जुनांना भगवंतांचा अंतरंग पार्षद असे म्हटलं जातं बरं का. मग त्यांना भगवंत काय सांगतात की तू माझा कधीही मत्सर करत नाहीस. म्हणजे अर्जुनाची पूर्ण आणि ते काय म्हणतात की तू मदत करत नाहीस, तू प्रेम आहे, म्हणून पण प्रेम आहे. मग त्यामुळे तर तुला हे परमगुप्त ज्ञान देईन, म्हणजे जे गोपनीय असं आहे. माताजी आवाज ब्रेक होतोय. हा हा, थोडस इकडं वाढवायचं आहे मी व्हिडिओ ऑफ मध्ये. बरं. ठीक आहे. हरे हरे कृष्ण. हा, आता येतोय का पहा माताजी आवाज माझा? हो, हरे आता कृष्ण. येतोय. हा, आजच्या हरे आधी कृष्ण. एकदमच तुटक येत होता, आता येतोय. क्लिअर येतोय आता? हो, आता बोलताय तुम्ही तर हरे येतोय. कृष्ण, येतोय माझं? हो हो. हा हा. तर मग इथे आपण काय समजून घ्यायचं की भगवंत काय सांगतात की तू माझा मत्सर करत नाहीस, आणि म्हणून मी तुला हे ज्ञान आहे ते देईन. आणि ते जाणून घेतल्यावर तू हे जे भौतिक अस्तित्वातली जी काही दुःख आहेत, म्हणजे असं ते ज्ञान आहे की ते भौतिक अस्तित्वातली जी काही दुःख आहेत म्हणजे, तर त्यापासून तू मुक्त होशील. म्हणजेच काय की भौतिक प्रकृतीमध्ये आपण प्रकृतीच्या 3 गुणांच्या बंधनाखाली आहोत, 3 गुणांच्या प्रभावाखाली. तर त्यातून तू मुक्त होऊन जाशील. म्हणजेच काय, जेव्हा आपण मुक्तात्मा होतो तेव्हा काय होतं, भगवंतांची कृपा तर आपल्यावर असतेच आहे, तुझी कृपा झालेली, आणि त्याद्वारे आपण भगवंतांच्या कृपेमुळेच आपण भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. मग आता भगवंत असं का बरं म्हणतात की तू मला प्रिय असल्यामुळं किंवा मत्सर तू माझा करत नसल्यामुळं मी तुला हे ज्ञान देईन. तर हे आपण समजून घेऊया. बऱ्याचदा काय होतं की भगवंतांचे हे जे, म्हणजे खरं तर भगवंतांचे हे जे उपदेश आहेत ना, ते इतके शक्तिशाली आहेत, किंवा म्हणजे असे म्हणजे सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे की फक्त श्रवण भक्तीनीच आपण, म्हणजे श्रवण भक्तीमुळेच आपण, म्हणजे आपल्याला हे जे ज्ञान मिळतं त्यातून, तर त्या म्हणजे ते ज्ञान कसं आहे, तर साक्षात्कारी असं ज्ञान आहे. आणि त्यामुळे काय होतं की आपण म्हणजे भगवत भक्तीमध्ये त्याद्वारे दृढ होतो, किंवा भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये त्यामध्ये दृढ इतके सामर्थ्य, किंवा इतकं अलौकिक सामर्थ्य, किंवा म्हणजे असं त्यामध्ये आहे. पण जे कोणी असे लोक आहेत की जे फक्त तर्कानी, किंवा म्हणजे असं जे सांसारिक पंडित आपण ज्यांना म्हणतो, की त्यांनी खूप साऱ्या अशा पदवी म्हणजे त्यांनी ग्रहण केल्यात, तर अशा म्हणजे बुद्धीनी किंवा तर्कानी असं भगवंताविषयीचं ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. तर ह्यासाठी काय करायला लागेल, तर भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा, म्हणजे काय, भगवंतांचा संग, भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप, किंवा भगवंतांना अर्पण केलेलं अन्न आपण प्रसाद म्हणून ग्रहण केलं, किंवा नवविधा भक्ती केली भगवंतांची, तर काय होईल की भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारेच आपण भगवंतांना तत्वता जाणू शकू. म्हणजे अगदी भक्तिरसामृत सिंधूमध्ये पण याला पुष्टी देण्यात आली की एखादा व्यक्ती जेव्हा या भौतिक संसारामध्ये राहून भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये म्हणजे रममाण होतो, तेव्हा काय होतं, तर त्याला ह्या भौतिक जगात असलेले जे भौतिक क्लेश आहेत, तर त्या सगळ्यांपासून तर त्रास होत नाही, तर तो म्हणजे महत्व आहे म्हणजे भगवंताच्या भक्तिमय प्रेममय सेवेचं. मग आजच्या अध्यायामध्ये आपण हेच अभ्यासणार आहोत की अनन्य विशुद्ध भक्ती काय आहे, आणि ही जी अनन्य विशुद्ध भक्ती आहे ना, तर ह्यालाच परम गोपनीय ज्ञान असं म्हटलंय. म्हणजे जेव्हा ह्या दिव्य स्तरावर एखादा मनुष्य स्थित होतो ना, तर तेव्हा या भौतिक जगात असूनही तो मुक्तात्माच असतो. हा भाग आपण समजून घेऊया. आणि मग इकडे भगवंत काय म्हणतात की असं म्हणजे
म्हणजे तू माझा मत्सर करत नाहीस म्हणून मी तुला ज्ञान हे देतो. तर असं का म्हणतात इथं अनुसूये हा शब्द वापरला म्हणजे मत्सर असं. तर ह्या श्लोकातून आपण काय समजून घ्यायचं? तर साधारण आता 700-800 भाषांतर भगवद्गीतेवर झालेली आहेत बरं का. मग जे विद्वान असतात भाष्यकार असे ते लिहितात वेगवेगळ्या टीका टिप्पणी भाष्य असं भाषांतर त्यांनी लिहिलेली आहेत भगवद्गीतेवर अगदी निष्णात विद्वान. पण ती सुद्धा म्हणजे भगवद्गीतेवर लिहिलेली भाषा आहे ती चुकीची ठरतात. का? तर त्यांचा भगवंतावर म्हणजे दृढ विश्वास किंवा श्रद्धा नसते आणि त्यामुळे काय होतं तर ते भगवंतांचा मत्सरच करतात एक प्रकारे आणि त्यामुळं त्यांची जी भाष्य आहेत ती मग निरुपयोगी ठरतात किंवा चुकीची सुद्धा ठरतात. म्हणजे मग जर कोणी भगवंतांचा द्वेष करत असेल अशा पद्धतीने भगवंतांच्यावर त्यांना श्रद्धा आणि विश्वास नाहीये तर मग भगवंतांच्या विषयी असं परिपूर्ण ज्ञान कुणी आपल्याला देऊ शकेल का? बिलकुल नाही, हो की नाही? म्हणजे किंवा भगवंतांच्या चारित्र्यावर कोणी भाष्य लिहू शकेल का? तर बिलकुलच नाही. म्हणजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे श्रीकृष्ण काय की हे स्वतःच भगवंत आणि विशुद्ध म्हणजे असे दिव्य असे पुरुष आहे. मग हे जो कोणी जाणतो म्हणजे तर त्याला हे म्हणजे निश्चित भगवंतांच्या विषयी म्हणजे जे काही दिव्य ज्ञान आहे तर त्यामध्ये तो स्थित झालेला असतो किंवा त्यांना तत्वता म्हणजे भगवंतांना या नवविधा भक्तीद्वारे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे जाणलेलं असतं. आणि मग असा जो भक्त असतो तर त्यालाच भगवंतांच्याकडून ज्ञान प्राप्त होतं किंवा भगवंतांच्या तो कृपेस प्राप्त होतो. मग हे सगळं म्हणजे आपण शिकणार आहोत आजच्या अध्यायामुळे आणि मग भगवंत म्हणून काय म्हणतात की तुला माझ्याविषयी प्रेम आहे किंवा तुझी माझ्यावर भरपूर म्हणजे श्रद्धा आणि विश्वास आहे आणि म्हणून तू माझा मत्सर करत नाहीस आणि म्हणून मी तुला हे परमगोपनीय ज्ञान सांगतो. आता पहा म्हणजे आपल्या भौतिक जीवनामध्ये पण असं असतं की नाही की आपले जवळचेच एखादे कोणी स्नेही असतात त्यांच्याशी आपण आपले सगळे वैयक्तिक गोष्टी असतो त्या सगळ्यांची चर्चा वगैरे करतो, हो की नाही? म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना आपण टॉप सिक्रेट शेअर करतो किंवा आपल्या वर्गातल्या स्कूलमध्ये म्हणजे शाळेमध्ये एखादाच मित्र मैत्रीण असते की नाही की ज्यांच्याशी आपण अगदी आपलं मनातलं बोलतो, हो की नाही? मग असंच आहे अगदी. म्हणजे भगवंत इथे अर्जुन त्यांचा असा खूप म्हणजे शुद्ध आणि ज्ञानी असा भक्त आहे आणि त्याचबरोबर तो त्यांचा प्रिय मित्र सखा आहे आणि तो शिष्य म्हणून त्यांना शरण गेलाय आणि त्यांना प्रार्थना करतो की मला तुम्ही मार्गदर्शन करा. जी काही त्याची संभ्रमावस्था झाली या सगळ्या म्हणजे युद्धभूमीवरच्या परिस्थितीमुळे खरं तर ही भगवंतांनीच योगमायेने त्यांची ही परिस्थिती निर्माण केली आहे. पण त्यामुळं भगवंत त्यांना म्हणजे अर्जुनांच्या हे संभ्रमावस्थेतून बाहेर काढण्यासाठी आणि मग अर्जुन हे त्यांचे कसे शुद्ध ज्ञानी भक्त आहेत. मग त्यांनी आपल्या सामर्थ्यशाली जी सेवा आहे ते भक्तिमय प्रेममय सेवा कशी आहे त्यांची सामर्थ्यशाली अशा उन्नत उच्च कोटीच्या भक्तांची अशी सेवा असते. मग त्यामध्ये प्रगती कशी करता येईल त्याला किंवा त्यासाठी प्रगतीसाठी किंवा उन्नतीसाठी त्याला प्रेरणा कशी देता येईल मग ह्या सगळ्या म्हणजे बद्दल विचार करून भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात की आतापर्यंत जे काही ज्ञान सांगितले त्या सगळ्यापेक्षा गोपनीय असं ज्ञान मी तुला आता सांगतो आणि त्यानुसार ते जाणून घेतल्यामुळे काय होईल प्रकृतीच्या या 3 गुणांच्या बंधनातून म्हणजे थोडक्यात भौतिक अस्तित्वाची ही जी सगळी दुःख कशामुळे असतात तर आपण या 3 गुणांच्या म्हणजे प्रभावाखाली कार्य करत असतो आपलं प्रत्येक कर्म करत असतो तर ह्या सगळ्यापासून तू मुक्त होशील. आता आपण पुढे जाऊ. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षागमं धर्म सुसुखं कर्तुमव्ययम्. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. आता इथं भगवंत काय म्हणतात आता सर्व गोपनीय ज्ञानात गोपनीय म्हणजे काय की आता पहा फळांचा राजा काय म्हणतो आपण म्हणजे त्याला आपण आंबा असं म्हणतो की नाही हे उदाहरण व्यवहारातलं मी देते. मग तसं सर्व ज्ञानांचा राजा
म्हणजे हे ज्ञान आहे. आणि मग हे कसं आहे सर्वात गोपनीय सर्व ज्ञानामध्ये. तर ह्याच्यासाठी आपण समजून घेऊया किंवा सर्व विद्यांचा राजा किंवा ज्ञानांचा राजा असं याला का म्हटलंय. तर आता तत्वज्ञान आणि सिद्धांत असे खूप आहेत म्हणजे आपले जे वैदिक ज्ञान आहे त्याच्यामध्ये गौतम, कणाद किंवा कपिल किंवा याज्ञवल्क्य किंवा शांडिल्य किंवा वैश्वानर असे किंवा व्यास मुनी असे अत्यंत म्हणजे उच्च कोटीचे म्हणजे महर्षी होऊन गेले. मग त्यांनी काय केलं तर आपल्या वेगवेगळ्या म्हणजे आपल्या ज्या म्हणजे तत्वज्ञानाच्या ज्या मीमांसा आहेत तर त्या त्यांनी म्हणजे लिहिल्या. मग म्हणजे जसं वेदव्यासांनी वेदांत सूत्राची रचना केली म्हणजे आणि त्याच्यावरूनच वेद बनवले गेले म्हणजे त्यांनीच वेदांचं संकलन केलं. म्हणजे हे उदाहरण आपण समजूया. तर म्हणजे असे सगळं उपलब्ध आहे. मग ह्या सगळ्यापेक्षाही म्हणजे ते सर्वश्रेष्ठ असं गोपनीय ज्ञान आहे म्हणून त्याला काय म्हटले ज्ञानाचा राजा. मग ते कसं आहे पवित्र आहे म्हणजे काय की पहा हे भगवंतांकडून प्रत्यक्ष आलंय त्यांच्या मुखातून प्रत्यक्ष आलंय म्हणून त्याला काय म्हटलंय म्हणजे ह्याच्यापेक्षा परमपवित्र म्हणजे भगवंतांना आपण काय म्हणतो परमपवित्र परमेश्वर असे जे आहेत मग त्यांच्या श्रीमुखातून प्रत्यक्ष हे उपदेश जेव्हा आलेले आहेत तेव्हा ते कसे असतात देश काल खंडे युगे मनवंतरे त्यात त्रुटी तर नसणारच आणि ते इतकं शुद्ध आणि इतकं विशुद्ध आणि असं परम पवित्र असणार आहे की म्हणजे ते आचरण करायला सुद्धा म्हणजे कसं असणार आहे अत्यंत सुखकारक किंवा कसं आहे ते तर अनुभवजन्य आणि प्रत्यक्ष आत्मदान देणार म्हणजे काय तर गुरु शिष्य परंपरेतून हे आलंय हो की नाही आपण 4 संप्रदाय अभ्यासले गुरु शिष्य परंपरेतले मग आपण ज्या परंपरेतून अभ्यासतो तर ब्रह्मा वैष्णव गौडीय परंपरेतून हे मग ब्रह्माजींना त्यांनी दिलं कृष्णाने मग पुढे ब्रह्माजींनी म्हणजे पुढे नारद मुनींना दिलं मग पुढे त्यांनी व्यासांना दिलं मग पुढे व्यासांनी म्हणजे ही जी परंपरा आहे आणि ह्याच्यातूनच 32वे जे गुरु आहेत आपले तर ते श्रील प्रभुपाद आहेत ह्या परंपरेतले म्हणजे काय हे कसं अनुभवजन्य म्हणजे गुरूंनी ते आचरणाच्या म्हणजे आचरणाच्या पातळीवर किंवा आचरणाच्या स्तरावर स्वतः अनुभव घेऊन ते सिद्ध केलेलं ज्ञान आहे आणि त्याद्वारे त्यांनी शिष्य उत्तराधिकार पद्धतीनं ते दिलंय म्हणजे ह्या परंपरेतून आलंय आणि त्यामुळे ते कसं आहे प्रत्यक्ष आत्म्याला आपण म्हणजे ते ज्ञान दिलं जाते पहा आणि त्यामुळं हे जे धर्म आहेत म्हणजे जे वर्णाश्रम धर्म व्यवस्था आहे किंवा वर्ण आश्रम धर्म व्यवस्था आपल्या जीवनामध्ये ह्या 2 पद्धतीने आपलं जे काही रचना आहे मानवी समाजाची ही केली गेली तर मग ह्या सगळ्याची ती परिपूर्णता करणार आहे म्हणजे इतकं ते परिपूर्ण असं आहे म्हणजे कुठलीही त्रुटी नाही त्याच्यामध्ये आणि हे ज्ञान कसं आहे अविनाशी प्रत्यक्ष भगवंत कसे अविनाशी आहेत अजन्म आहेत म्हणजे त्यांच्याकडनं आलेलं ज्ञान कसं हे दिव्य आहे कधीही नष्ट न होणार आहे पहा म्हणजे आज देखील इतकी वर्ष म्हणजे आपण भगवद्गीतेचा इतिहास अभ्यासला तर 120 दशलक्ष वर्षाहून अधिक वर्ष भगवद्गीता या पृथ्वी तलावर म्हणजे तेव्हापासून उपस्थित आहे म्हणजे कसं आहे अविनाशी आहे आणि मग ते आचरण करायला कसं अत्यंत सुखकारक आहे कारण ते आपण ज्ञान आत्मसात केल्यामुळे काय होणार आहे आपण भगवंत कसे आहेत सच्चिदानंद म्हणजे काय तर शाश्वत आनंद म्हणजे ज्ञानाने युक्त असं आणि आनंद देणारे म्हणजे परम आनंदाचं ठिकाण कोण आहे भगवंत मग असं जे ज्ञान आहे ते भगवंताकडून आल्यामुळं आपण देखील काय होणार आहे परम शांती परम आनंद प्राप्त करू शकणार आहे आणि त्याद्वारे म्हणजे काय करू शकणार आहे म्हणजे भगवंतांच्या कृपेस देखील म्हणजे ज्ञानाने युक्त झाल्यामुळे म्हणजे जे पूर्णपणे शाश्वत असं ज्ञान आहे भगवंतांकडून आलेलं तर त्यामुळे आपण भगवंतांच्या कृपेस देखील पात्र होणार आहे म्हणून त्याला काय म्हटलंय सुखकारक आहे मग इथे आपण समजून घेऊया आपल्याला जे शिक्षण दिलं जातं ना आपल्या ह्या म्हणजे भौतिक संसारामध्ये तर हे कसं असतं तर आपण राजकारण समाजशास्त्र भौतिकशास्त्र म्हणजे विज्ञान सगळं गणित किंवा खगोलशास्त्र सगळे म्हणजे वैद्यकीय शिक्षण इंजिनिअरिंग आता कितीतरी म्हणजे त्याच्या शाखा आहेत वेगवेगळ्या म्हणजे विभाग आहेत तर मग हे सगळं अभ्यासतो की नाही मग हे सगळं कसं आहे तर म्हणजे हे सगळ्या जगभर ही सगळी विद्यापीठ किंवा विद्यालय जी काही आहेत शैक्षणिक संस्था म्हणजे मोठ्या मोठ्या प्रमाणात आहेत तर ह्या कशा आहेत हे आपल्याला फक्त म्हणजे आपल्या शारीरिक आवश्यकता भागवण्यासाठीच शिक्षण आहे पण खरं तर आत्म्याच्या उपस्थितीशिवाय आपल्या शरीराला काही अर्थच नाही पहा आणि असं असून सुद्धा आत्म्याला महत्व न देता आपल्याला कसं ज्ञान दिलंय शरीराच्या ज्या आवश्यकता आहेत त्या भागवण्यासाठी जे ज्ञान आहे ते आवश्यक म्हणजे असं आपण घेतोय म्हणून आतापर्यंत म्हणजे आजवर कुठलंही असं विद्यापीठ नाही की जे आत्म्याला
ज्ञान देण्यासाठी किंवा असं शैक्षणिक संस्था किंवा अशा पद्धतीने म्हणजे इकडे भौतिक संसारामध्ये आपण पाहत नाही पहा किंवा आपल्याला आढळत नाही. पण आपल्याला भगवद्गीतेच्या माध्यमातून हे ज्ञान कसं मिळतंय, तर आपला आत्मा आहे तो ज्ञानाने म्हणजे तो युक्त होईल अशा पद्धतीने. आणि ह्याचं महत्व काय आहे आपण समजून घेऊया, की आपला जो भौतिक देह आहे, तर आपण जे काही ज्ञान घेतो या शरीराची आवश्यकता पुरवण्यासाठी, म्हणजे जसं आपलं भौतिक म्हणजे देह नष्ट होतो, तर त्याचबरोबर म्हणजे आपली जी भौतिक कर्म असतात त्याबरोबर ते जे काही ज्ञान असतं त्याच्या संग ते नष्ट होतं. म्हणजे आपला देह आहे तो नाशिवंत आहे आपण जाणतो. आणि मग तेव्हा काय होतं, आपलं जेव्हा मृत्यूनंतर दहन होतं किंवा त्यावेळेला काय होतं, की म्हणजे त्यानंतर आपलं शरीर नष्ट होतं. तर जेव्हा आपल्याला पुन्हा जन्म मिळतो, तेव्हा आपल्याला पुन्हा हे म्हणजे हे जे भौतिक संसारातलं ज्ञान आहे, म्हणजे आवश्यकता आपल्या पुऱ्या करणारं, हे पुन्हा ABCD पासून शिकावं लागतं. पण हे जे आत्म्याला दिलं गेलेलं ज्ञान आहे किंवा मिळणारं ज्ञान आहे, हे कसं आहे, आपण जेव्हा आपला आत्मा एक शरीर टाकून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो आपल्या मृत्यूनंतर, हो की नाही? आपण हे शिकलो दुसऱ्या अध्यायामध्ये, की आपण शरीर नसून आत्मा आहोत. मग त्यावेळेला काय होतं, जे पहिलं ज्ञान आहे म्हणजे 1% मी घेतलेलं असेल, तर दुसऱ्या टक्क्यापासून मला पुढच्या जन्मात माझं जे काही आहे, तर तिथून पुढचा प्रवास सुरू होतो. मग हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे हे कसं आहे, आपल्या आत्म्याला ज्ञान देणं. आणि त्यामुळे काय करू शकतो आपण, हे ज्ञान संपादन करून आपण ज्ञानाच्या दिव्य स्तरावर स्थित होऊन, म्हणजे जे भगवत भक्तीचं विज्ञान आहे, तर ते समजून घेऊन आपण काय करू शकतो, तर भक्ती मार्गावर उन्नत होऊन भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न करू शकतो. आणि भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आपण भगवत भक्तीमध्ये अग्रेसर होऊन भगवंतांच्या कृपेस प्राप्त होऊन भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. असं हे अनुभवजन्य आणि सुखकारक आहे. कारण अनेक असे मुक्तात्मे किंवा पुण्यात्मे योगीजन त्यांनी हे ज्ञान प्राप्त करून ते दिव्य स्तरावर असे स्थित झालेले आहेत किंवा भगवत धामाची त्यांना प्राप्ती झालेली आहे. आणि म्हणून ते काय म्हटलंय, अनुभवजन्य आहे, प्रत्यक्ष अनुभवजन्य असं प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारं आहे. आणि ते कसं आहे, धर्माची परिपूर्णता करणार आहे. तर हा भाग आपण इथे समजून घेतला. आता पुढे जाऊ आपण. हे परंतप अर्जुना, ज्याची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. आता इथे म्हणजे काय म्हणतात भगवंत, की हे परंतप. आता परंतप म्हणजे कोण, तर हे आपण समजून घेऊया बरं का. परंतप या शब्दाचा अर्थ काय, तर हे समजून घेऊया. म्हणजे जो शत्रूचा नाश करतो. म्हणजे पहा, प्रत्येक गुरु कसे असतात, आपल्या शिष्यांना अत्यंत प्रेरणादायी शब्द वापरतात, की जे त्यांचे चांगले उत्तम शिष्य असतात, प्रिय शिष्य. म्हणजे अर्जुन हे तसे उत्तम ज्ञानी आणि उत्तम शिष्य तर भगवंतांचे आहेत, प्रिय सखा देखील आहेत, हो की नाही? मग पहा, त्यांना प्रेरणा देण्यासाठी हा शब्द, की जो शत्रूंचा म्हणजे अर्जुन कसे आहेत, म्हणजे उच्च कोटीचे धनुर्धर आहेत किंवा योद्धे आहेत, तर त्यांना प्रेरणा देण्यासाठी हा शब्द वापरलाय. पहा, हे परंतप म्हणजे जो शत्रूंचा नाश करतो असा योद्धा. मग ज्यांची भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही असं ते म्हणतात. आणि म्हणून ह्या भौतिक जगामध्ये जन्म मृत्यूच्या फेऱ्यात त्यांना पुन्हा पुन्हा यायला लागतं. असं का म्हणतात हे आपण समजून घेऊ. तर आता श्रद्धाहीन लोक जे असतात ना, त्यांच्यासाठी हा भक्ती मार्ग म्हणजे कधी म्हणजे साध्य होऊ शकत नाही बरं का. म्हणजे ज्यांना म्हणजे ह्या श्लोकाचा अर्थ काय आहे, तर असे जे लोक आहेत म्हणजे की जे भक्तांचा संग करतात, मग त्यांना काय होतं, भक्तांचा शुद्ध भक्तांचा संग केल्यामुळे किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे ज्ञान अर्जित केल्यामुळे काय होतं, म्हणजे असे जे महान व्यक्ती असतात त्यांच्याकडून ऐकल्यामुळं त्यांना काय होतं, भगवंताविषयी श्रद्धा निर्माण होते बरं का. आणि जेव्हा भगवंतांच्या विषयी आपल्याला श्रद्धा निर्माण होते, म्हणजे तर त्याच वेळी काय होतं, तर आपण भगवत भक्तीमध्ये दृढ म्हणजे होऊ शकतो. मग ज्या लोकांना म्हणजे इतका भक्तांचा संग मिळतो किंवा अशा महान व्यक्तींकडून म्हणजे वैदिक शास्त्रातली सर्व प्रमाण किंवा उपदेश असे सगळं अध्ययन करायला मिळतं, आणि एवढं होऊन जर श्रद्धा स्थिरावली नाही आपली, तर मग काय होतं, असे व्यक्ती डळमळीत वृत्तीचे असतात असं. आणि मग ते कसे असतात, तर भगवत भक्तीमध्ये कधी ते स्थिरावू शकत नाहीत किंवा दृढ होऊ शकत नाहीत. म्हणून इथं काय लक्षात घेतलं पाहिजे, तर कृष्ण भावनेमध्ये आपल्याला जर प्रगती करायची असेल, तर आपल्याला श्रद्धा हा म्हणजे श्रद्धा अत्यंत महत्वाचा आहे आपल्यामध्ये निर्माण होणे. आता श्रद्धा म्हणजे काय, तर दृढ पक्का विश्वास किंवा ठाम विश्वास. मग हा कधी निर्माण होईल, तर चैतन्य चरितामृतामध्ये सांगितलंय की भगवान श्रीकृष्णांची केवळ सेवा केल्यामुळेच
मनुष्याला संसिद्धी म्हणजे काय की संसिद्धी प्राप्त होऊ शकते. तर यावर दृढ विश्वास असणं म्हणजे श्रद्धा आहे. म्हणजे आपल्याला दृढ विश्वास किंवा पक्का विश्वास म्हणजे की भगवंतांची आपण सेवा केली की त्याद्वारे मला जीवनातली सर्वोच्च संसिद्धी म्हणजे काय भगवत प्राप्ती किंवा भगवत धामाची प्राप्ती थोडक्यात असं आपण समजूया. तर मग असा विश्वास दृढ विश्वास निर्माण होणे म्हणजेच श्रद्धा आहे. म्हणजे ह्यालाच वास्तविक श्रद्धा म्हणतात पहा. म्हणजे जसं झाडाच्या मुळाशी पाणी घातलं की काय होतं त्याच्या सगळ्या फांद्या, पानं, फुलं ह्यांना सगळ्याला म्हणजे सगळ्याला पाणी पोचतं, हो की नाही? मग तसं भगवंतांच्या आपण सेवेमध्ये जर युक्त झालो, तर सगळे देवदेवता किंवा इतर सगळे जे आहेत, तर ते संतुष्ट होतात. म्हणजे काय? तर भगवद्गीतेचं आपण अध्ययन केलं, तर काय होईल की आपण आपले जे काही म्हणजे कर्म आहेत ती काय करू तर भौतिक इंद्रिय तृप्तीच्या कर्मांचा आपण त्याग करू हो की नाही आणि भगवान श्रीकृष्णांच्या सेवेचा आपण स्वीकार करू मग हे वाटणं जीवनाविषयी म्हणजे काय आहे तर श्रद्धा आहे हा भाग आपण समजून घेऊया मग आता श्रद्धेचा या विकास करायचा म्हणजेच कृष्ण भावना आहे मग हा विकास कसा करायचा आपण नवविधा भक्ती करतो भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप आला त्याच्यात हो की नाही म्हणजे या नवविधा भक्ती माताजींनी आता आपल्याला सांगितलं मग ह्याद्वारे काय होतं त्यातले पहिला टप्पा काय तर म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये आपण श्रवण करतो मग कीर्तन करतो भगवंताच्या पवित्र महामंत्राचं संकीर्तन त्यानंतर आपण त्यानंतर काय करतो स्मरण करतो म्हणजे भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप करतो पादसेवन म्हणजे भगवंतांच्या म्हणजे प्रत्यक्ष सेवा करतो चरण कमलांची त्यानंतर अर्चन म्हणजे काय भगवंताच्या अर्चविग्रहाची आपण प्रत्यक्ष पूजा करतो त्यानंतर आपण काय करतो वंदन म्हणजे भगवंतांना आपण म्हणजे प्रार्थना आणि नमस्कार करतो त्यानंतर पुढे आपण दास्य भक्ती म्हणजे भगवंतांना आपण म्हणजे भगवंत आपले नित्य स्वामी आहेत आणि आपण त्यांचे नित्य दास समजून आपण त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो त्यानंतर सख्य भक्ती म्हणजे काय भगवंत आपले मित्र आहेत जसं अर्जुन सुदामा यांचे मित्र होते भगवंत किंवा सखा प्रिय सखा म्हणून आपण त्या भावाने त्याच्याशी जोडले जातो किंवा आत्मनिवेदन म्हणजे काय तर भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा एखाद्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाकडे हे जे टप्पे आहेत ह्याद्वारे काय होतं तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करायला लागतो आणि त्याद्वारे आपल्यामध्ये ह्या सगळ्या नवविध भक्तीद्वारे काय निर्माण होते दृढ विश्वास म्हणजे श्रद्धा किंवा पक्का विश्वास निर्माण होतो ती म्हणजेच काय वास्तविक श्रद्धा आणि मग काय होतं म्हणजे त्याद्वारे आपण हळूहळू भक्ती मार्गावर दृढ व्हायला लागतो आणि मग या भौतिक म्हणजे जगताचे जे 3 गुण आहेत म्हणजे या कर्मबंधनातून मुक्त व्हायला लागतो हळूहळू भगवत कृपेस पात्र होत पण अशी जर श्रद्धा म्हणजे आपल्याला निर्माण नाही झाली म्हणजे एवढ्या भगवंतांविषयीच्या लीला श्रवण केल्या भक्तीचं श्रेष्ठत्व आपण समजून घेतलं आणि जर आपल्याला वाटलं की कृष्ण लीला म्हणजे अनावश्यक कृष्णांची प्रशंसाच आहे तर मग असे जे लोक असतात त्यांनी कितीही भक्तिमय सेवा केली प्रत्यक्ष ते करत जरी असले तरी त्यांच्यासाठी हे सगळं अवघडच आहे बरं का म्हणजे हा मार्ग असा अवघडच आहे असं म्हणजे श्रील प्रभुपाद सांगतात तर का तर जर म्हणजे हे सगळं केल्यानंतर देखील जर श्रद्धा निर्माण होत नसेल तर अशा लोकांना म्हणजे अशी म्हणजे दृढ विश्वास किंवा श्रद्धा जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत म्हणजे भक्तियोगाचं आचरण आहे तर ह्याची म्हणजे शक्यताच नाहीये आणि त्यामुळे अत्यंत महत्व आहे मग आता 3 प्रकारचे भक्त ह्या श्रीमध्ये येतात बरं का तर पहिले म्हणजे काय असतात ते प्रथम म्हणजे जे असतात तर ते तिसऱ्या श्रेणीतले म्हणजे ते कसे असतात भक्तिमय सेवा करत असतात पण त्यांना परमोच्च अशी सिद्धावस्था कृष्ण भावनेतली प्राप्त होत नाही म्हणजे तर ते हळूहळू मग भक्ती मार्गावरून दूर पण जातात म्हणजे काही वेळा ते म्हणजे त्यांना भगवंताविषयी म्हणजे असे दृढ विश्वास नसल्यामुळं किंवा श्रद्धा नसल्यामुळे ते कृष्ण भावना फार अवघड जाते किंवा प्रचारातले अनुभव काही सांगितलेत हे म्हणजे श्रील प्रभुपादांनी की असा अनुभव तर काहीतरी हेतू ठेवून येतात म्हणजे अंतस्थ आणि मग कृष्ण भावनेमध्ये आले की आर्थिक स्थैर्य आलं आणि की मग ते सगळं सोडून देतात मग हे कसे असतात ते पुन्हा आपल्या भौतिक जीवन पद्धतीकडे वळतात मग हे तृतीय श्रेणीची भक्त असतात म्हणजे मग त्यांना धड म्हणजे त्यांना शास्त्रांचं तितकं ज्ञानही नसतं आणि त्यांना तितकं दृढ विश्वास आणि श्रद्धाही नसते पण केवळ श्रद्धेद्वारे आपण काय करू शकतो कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकतो आणि मग श्रद्धेचा म्हणजे श्रद्धा दृढ कधी होईल आपण कृष्ण लीला कृष्ण कथा ऐकली तर त्यामुळे काय होईल तर श्रद्धा दृढ व्हायला मदत होते म्हणजे
कृष्ण भावनेमध्ये जेव्हा आपण येतो, तेव्हा भक्तिशास्त्राच्या ज्ञानात आपण निपुण जरी नसलो किंवा आपल्याला ज्ञान जरी नसेल, तरी कृष्ण भक्ती किंवा कृष्ण सेवा हाच सर्वोत्तम मार्ग आहे, असा जरी आपल्याला दृढ विश्वास झाला ना, आणि त्याद्वारे आपण हळूहळू भक्ती मार्गावर मग दृढ व्हायला लागतो. मग हा असतो द्वितीय श्रेणीचा म्हणजे भक्त. आणि मग प्रथम श्रेणीचे असतात ते कसे असतात, ज्ञानाने युक्त असतात आणि भगवंतांच्या दिव्य भक्तिमय प्रेमय सेवेमध्ये सतत युक्त राहत असतात. आणि मग ते कसे असतात, अशा अभिष्ट सिद्धी त्यांना प्राप्त होत असतात, असे असतात. म्हणून आपण काय समजून घ्यायला पाहिजे, की कृष्ण भक्ती शुभकारक आहे असा जरी विश्वास असला, तरी आपण श्रीमद म्हणजे भागवतम किंवा भगवद्गीतेतलं ज्ञान प्राप्त करायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याद्वारे आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. अन्यथा काय होतं, तर प्रथम म्हणजे जे तृतीय श्रेणीचे जे भक्त असतात, तर त्यांच्यासारखे काय होतं, की आपण म्हणजे ह्या सगळं पुरेसं ज्ञान आपल्याला नसतं सुरुवातीला भगवद्गीते सारखं जे शास्त्र आहे किंवा याविषयी किंवा भगवंताविषयी. आणि त्याद्वारे काय होतं, आपलं थोडस ज्ञानयोग किंवा कर्मयोग इकडं कल राहतो किंवा आपण विचलित देखील होतो या मार्गावर. आणि म्हणून ह्यासाठी काय केलं पाहिजे, सुरुवातीला एवढा जरी आपल्याला विश्वास असला की कृष्ण भक्ती ही आपल्याला कृष्ण सेवा हा सर्वोत्तम मार्ग आहे, ह्या सगळ्या भौतिक जगतातून म्हणजे पुन्हा म्हणजे या सगळ्या दुःखातून मुक्त, एवढा जरी आपण मार्गाने आपण थोडं थोडं एक एक पाऊल पुढे टाकत गेलो, तरी आपण कृष्ण भावनेमध्ये हळूहळू दृढ होऊ शकतो किंवा हळूहळू पुढच्या पुढच्या टप्प्यावर जाऊ शकतो. मग हा भाग आपण याच्यातून समजून घ्यायचा. आणि म्हणून भगवंत म्हणतात की ज्यांना श्रद्धा नाही, म्हणजे इथे श्रद्धेचं महत्व किती पहा. म्हणून भगवंत काय म्हणतात, ज्यांना श्रद्धा नाही त्या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर मग त्यांचं पुन्हा पुन्हा आगमन होत राहतं. मग आता आपण पुढे जाऊ. हा, मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जग व्यापले आहे. हे सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. आता भगवंत काय म्हणतात, म्हणजे हे जे जग आहे, तर इथे अव्यक्त रूपाद्वारे मी ते व्यापले. म्हणजे काय, तर आपण समजून घेऊया की आपली जी भौतिक इंद्रिय आहेत, म्हणजे जी स्थूल आहेत आणि ती कशी आहेत, अपूर्ण आहेत. तर त्याद्वारे म्हणजे आपण भगवंतांचं नाम रूप गुण लीला असं नाही समजू शकणार ह्या अपुऱ्या इंद्रियांद्वारे. अपुऱ्या इंद्रियांद्वारे आणि आपल्या भौतिक शरीराद्वारे जी गोष्ट म्हणजे भौतिक तीन गुणांच्या म्हणजे भौतिकतेच्या पलीकडे आणि त्रिगुणांच्या पलीकडे आहे, म्हणजे ह्या प्रकृतीच्या तीन गुणांच्या पलीकडे, आणि जी पूर्णतः आध्यात्मिक आहे, ती कशी आपल्याला जाणता येईल, हो की नाही. मानसिक तर्काने किंवा बुद्धीने बिलकुल नाही जमणार. आणि असे भगवंत आहेत पूर्णतः आध्यात्मिक, आणि कसे आहेत ते परिपूर्ण आहे. मग आपण जर प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय प्रेममय सेवा केली, तर आपण भगवंतांना म्हणजे तत्वता जाणू शकतो. आणि ते देखील त्या सेवेमुळे म्हणजे जेव्हा भगवंतांची आपल्यावर कृपा होते, तेव्हा आपण जाणू शकतो. म्हणजे काय, की ह्या प्रेममय सेवेमुळे आपण भगवंतांना समजू शकतो. मग इथे आपण समजून घेतलं पाहिजे, की असं जर कोणी समजलं की भगवंत हे सगळे सर्वव्यापी आहे, म्हणून त्यांचं वैयक्तिक रूपच म्हणजे नाहीये, म्हणजे भगवंत हे सगळं निर्माण करतात सर्व, म्हणजे ब्रह्मांडांचे ते स्वामी आहेत, म्हणजे अखिल ब्रह्मांडांचे ते स्वामी आहेत, ते सर्व काही भौतिक प्रकृती निर्माण करतात. मग तिथे भगवंतांच्या ह्या दोन वेगवेगळ्या शक्तींच्या संयोगाद्वारे आपल्या ते नियंत्रण करतात या सगळ्या प्रकृतीचे, ते सर्वोच्च नियंत्रक आहेत. किंवा काही म्हणजे काही ठिकाणी ते वेगवेगळे त्यांचे जे हे देवदेवता प्रशासकीय अधिकारी आहेत, तर त्यांना काही भौतिक शक्ती प्रदान करून अशा पद्धतीनं सर्व म्हणजे ह्या अखिल ब्रह्मांडांचं ते नियंत्रण करत असतात. मग असे जे भगवंत आहेत, मग ते म्हणजे हे सर्वव्यापी असले तरी त्यांना काही वैयक्तिक अस्तित्वच नाही, असं आपण बिलकुल वाटून घेऊ नये बरं का. म्हणजे भगवंत काय म्हणतात, मी जरी सर्वव्यापी असलो तरी सर्व काही माझ्यामध्ये स्थित आहे, पण मी कसं आहे, अलिप्त आहे. म्हणजे मी जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. म्हणजेच काय, भगवंत हे सगळं काही निर्माण करतात, पण ह्या सगळ्यापासून भगवंत कसे जातात, हे भौतिक प्रकृतीमध्ये निर्माण करतात जीवांची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी, पण भगवंत या सगळ्यापासून कसे जातात, तर अलिप्त राहतात. ते स्वतः आपल्या गोलोक वृंदावन मध्ये आपल्या लीला करण्यात रममाण असतात, कारण ते कसे परिपूर्ण आहेत. किंवा ते कसे आहेत, तर सच्चिदानंद आहेत, किंवा ते कसे पूर्णतः आध्यात्मिक आहेत. आणि त्यामुळं त्यांना ह्या भौतिक गोष्टींमध्ये आकर्षण नसतं, आणि त्यामुळं ते कसे अलिप्त राहतात. मग ह्याला उदाहरण घेऊया, की एखादा राजा आहे एखाद्या राज्याचा, तर त्याचे म्हणजे त्याचे जे प्रशासकीय अधिकारी असतात ते त्याच्या शक्तींचा आविष्कार असतात. तसे ह्या भगवंतांच्या या भौतिक प्रकृतीमध्ये वेगवेगळ्या शक्तींचे आविष्कार आहेत, जे काही देवदेवता किंवा ज्या काही भौतिक आणि आध्यात्मिक या शक्तींचा संयोगाद्वारे म्हणजे भगवंत त्याचं नियंत्रण करत असतात. मग
हे जे देवदेव म्हणजे हे जे एखादा राजा आहे तर त्याच्या प्रशासनातले हे विविध विभाग आहेत, त्या म्हणजे त्या सगळ्या विभागावर राजाचं म्हणजे एक प्रकारे अंमल असतो किंवा त्या म्हणजे वेगवेगळे विविध विभाग असतात ते राजाच्या शक्तीवर आश्रित असतात, पण प्रत्येक ठिकाणी व्यक्तिशः राजा तिथे उपस्थित असायला पाहिजे असं काही आपण अपेक्षा करू शकत नाही, हो की नाही? हे आपल्या व्यवहारातलं उदाहरण. मग अगदी असंच आपण पाहत असलेली ही सृष्टी किंवा इथली भौतिक आध्यात्मिक जगतात जे काही आहे ते भगवंतांच्यावर आश्रित आहे. पण भगवंत काय करतात, त्यांच्या विविध शक्ती विस्ताराने त्याची निर्मिती करतात आणि विविध शक्तीच्या विस्ताराने त्यांचं नियंत्रण पण करतात, असे ते सर्वोच्च नियंत्रक आहेत. आणि म्हणून काय म्हटलंय भगवंतांनी की हे सगळे जीव माझ्या ठाई आहेत परंतु मी त्यांच्या ठाई नाही. तरी असं जरी असेल तरी भगवंतांचं स्वतंत्र अस्तित्व आहे आणि ते गोलोक वृंदावनमध्ये आपल्या आध्यात्मिक जगतामध्ये आपल्या लीलामध्ये रममाण असतात. मग आता आपण पुढे जाऊया. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, आता इथे काय म्हणतात भगवंत, तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योगेश्वरी पहा, जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगम स्थान आहे. आणखी काय म्हणतात, जसं प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याचप्रमाणे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे जाणून घ्या. तर आता इथे आपण समजून घेऊया की भगवंत काय म्हणतात, ही सगळी सृष्टी किंवा इथं म्हणजे जे काही म्हणजे ह्या सृष्टीमध्ये भौतिक प्रकृतीमध्ये जे काही पदार्थ आहेत तर हे जे आहेत तर म्हणजे हे भगवंतांचे सर्व काही स्थायी स्थित आहेत असं म्हणतात. म्हणजे काय, भगवंतांचं हे योग ऐश्वर्य म्हणजे हे सगळं काही दिसतं आपल्याला, चर अचर जे काही म्हणजे आहे या भौतिक प्रकृतीमध्ये जे काही दिसतं हे सगळं सगळं भगवंतांची निर्मिती आहे, हो की नाही? भगवंत स्वतः भौतिक प्रकृतीची निर्मिती करतात. मग भगवंत काय म्हणतात, तरी देखील ह्या म्हणजे ह्या सृष्टीच्या म्हणजे धारण पोषणासाठी म्हणजे भगवंतांचा प्रत्यक्ष संबंध असतो. म्हणजे काय, श्रीकृष्ण एक प्रकारे काय करतात की ह्या सगळ्याची निर्मिती जरी करत असतील किंवा सगळ्यात जीवात्मे निर्माण करतात किंवा जीवात्मे गर्भस्थ करतात ते भौतिक प्रकृतीच्या योनीमध्ये, तरी देखील भगवंत कसे असतात, तर ह्या सगळ्यापासून अलिप्त असतात. म्हणजे काय, भगवंत काय म्हणतात, सर्व माझ्यामध्ये स्थित असले तरी मी या सगळ्यापासून अलिप्त असतो. पण हे सगळ्या आकाशगंगा ह्या म्हणजे हे ग्रहमंडळ तारका हे सगळं सगळं भगवंतांच्या भौतिक शक्तीचे विस्ताराचं म्हणजे अभिव्यक्ती किंवा प्रकटीकरण आहे. मग परंतु भगवंत कसे आहेत, हे सगळ्याहून भिन्न आहेत म्हणजे, आणि त्यांचं वेगळं अस्तित्व आहे. आणि हे ग्रहलोक जरी भगवंतांच्या ह्या शक्तीमुळे सगळं त्यांनी धारण केलेले असले, सर्वोच्च नियंत्रक आहेत भगवंत, हो की नाही? आपण कालच्या अध्यायात अभ्यासला असेल तर एका मोत्याच्या माळेत जसे सगळे मणी तसे भगवंत हे ग्रह गोल तारे सगळं काही जे काही आपल्याला दिसतं आपल्याला अस्तित्वात हे सगळं आपल्या शक्तींद्वारे, वेगळ्या भौतिक शक्तींच्या विस्ताराद्वारे आणि आध्यात्मिक शक्ती किंवा त्यांच्या संयोगाद्वारे ते नियंत्रित करत असतात आणि सगळं त्यांनी धारण केलेलं आहे. मग म्हणजे हे सगळं ग्रहलोक जरी म्हणजे भगवंत नियंत्रित करत असले किंवा त्यांच्यामध्ये स्थित असले तरी भगवंत कसे आहेत, त्या सगळ्यांपासून म्हणजे या सगळ्यांपासून स्वतंत्र अलिप्त आहेत. म्हणून याला काय म्हटलंय की हेच भगवंतांचं अचिंत्य योगाश्रय म्हणजे आपल्या कल्पनेच्या, बुद्धीच्या, विचारशक्तीच्या पलीकडे आहे अशा अचिंत्य शक्तीद्वारे भगवंतांनी हे सगळं धारण केलेलं आहे आणि सगळ्यांचं नियंत्रण करतायत आणि सर्व कारणांचे कारण पण आहेत भगवंत आहेत. आणि हे सगळं काही व्यवस्थित म्हणजे सूर्य आपल्या कक्षेतच फिरतो किंवा पृथ्वी आपल्या कक्षेत, इतर ग्रह गोल तारे पण योग्य पद्धतीनं म्हणजे जे काही आहे ते आपापल्या कक्षेत फिरतात, हो की नाही? मग हे सगळं कार्य कोणामुळे चालतं, ते भगवंतांच्या कृपेमुळे चालतं, म्हणजे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात पहा, की म्हणजे उदाहरण बघ की म्हणजे भगवंत इच्छा करतात किंवा भगवंतांनी एखादा निश्चय केला म्हणजे ते प्रत्यक्ष सत्य आहे, सत्य आहे. भगवंताची इच्छा म्हणजे काय, परम सत्य आहे. म्हणजे हे आपण भगवंतांचं स्वरूप जाणलं पाहिजे की ते कसं आहेत, विविध शक्तींनी असे संपन्न आहेत आणि त्यांची इच्छा, त्यांचा निश्चय म्हणजे काय असतो, परम सत्य आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता आपण मनाने ठरवलं मी एखादी गोष्ट करणार आहे तर ते करायला इतक्या अडचणी येतात की आपल्या इच्छेसारखं आपल्या मनासारखं काही होतं का?
हो की नाही, बऱ्याच अडचणीच येतात, होतच नाही आणि झालं तरी ते सगळं आपल्याला हवं तसं होतं असं नाही. पण भगवंत जेव्हा ठरवतात तेव्हा त्यांना काही करावंसं वाटलं तर त्यांच्या इच्छेनंच सगळं होऊन जातं पहा. इतकं उत्तम घडतं की आपल्याला काही कल्पनाच करता येणार नाही. म्हणजे अशा प्रत्येक प्रकारे आपल्या कल्पनेच्या पलीकडे, विचाराच्या पलीकडे असे भगवंत अचिंत्य आहेत पहा. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात, त्या भौतिक सृष्टीला देखील मी स्पर्श करत नाही. केवळ माझ्या इच्छेने, स्वइच्छेने त्याची निर्मिती होते, म्हणजे आणि ती धारण केली म्हणजे केली जाते किंवा तिचं पोषण होतं, ती कार्यान्वित पण होते आणि तिचा म्हणजे नाश पण म्हणजे संहार पण होतो. म्हणजे पहा, आपल्यामध्ये आणि भगवंतांच्या भौतिक म्हणजे भगवंतांच्या मनामध्ये हा फरक आहे. आपलं मन कसं भौतिक आहे आणि भगवंतांचं मन कसं आध्यात्मिक आहे. म्हणजे भगवंतांचं जे मन आहे आणि भगवंत ह्यांच्यात फरक नाही आहे. म्हणजे भगवंताचं कुठलंही एक इंद्रिय ते पूर्ण भगवंतांची शक्ती आहे पहा. म्हणजे कुठलंही एक इंद्रिय सगळ्या इंद्रियांचं कार्य करतं भगवंतांच्या. मग हाच फरक आहे भगवंतांच्या मध्ये आणि आपल्यामध्ये. म्हणजे त्या म्हणजे आपल्या विचारांच्या बुद्धीच्या पलीकडे कसे अचिंत्य आहेत पहा, ह्याच्यावरून आपल्याला कल्पना येईल. मग भगवंत स्वतः कसे वैयक्तिक असतील आणि मग ते हे सगळं त्यांचं कसं योगैश्वर्य आहे ह्याची आपल्याला कल्पना पण येऊ शकत नाही आपल्या अपूर्ण इंद्रियांनी आणि अशा म्हणजे भौतिक इंद्रियांनी किंवा बुद्धीने आणि किंवा तर्काने. तर म्हणून आपण हे सगळं मनुष्य म्हणून आपण जाणू शकत नाही. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात, या भौतिक सृष्टीपासून असं जरी असलं तरी मी स्वतंत्र आणि अलिप्त राहतो. आणि म्हणून ते काय म्हणतात की हे सगळं माझ्या म्हणजे भौतिक सृष्टीपासून भगवंत असे भिन्न आहेत आपल्यापेक्षा, हो की नाही. आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये हा फरक आहे, तरी देखील काय म्हणतात की हे सगळे माझ्यावर आश्रित आहेत आणि माझे हे योग ऐश्वर्य पहा. मग हा भाग आपण समजून घेतला आणि म्हणून ते काय म्हणतात की तरी सुद्धा ह्या सृष्टीचा उगम पण मीच आहे. मग भगवंतांनी उदाहरण काय दिलं की वारा जो असतो तो आकाशामध्ये स्थित असतो पहा. तर जो वारा आकाशामध्ये स्थित असतो त्याचं उदाहरण दिलंय की त्याप्रमाणे सर्वसृष्ट प्राणी. मग त्याची आधीची स्लाइड, दुसरा श्लोक त्याच्या खाली जो होता ना तो. तर हा, तर तो जसा आकाशामध्ये स्थित असतो तर त्याचं उदाहरण दिलंय. तर ह्याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं, तर आकाश ही सर्वात मोठी अभिव्यक्ती किंवा प्रकटीकरण आहे भगवंतांचं. मग त्या खालोखाल वारा हे आहे. मग आता आकाशामध्ये वारा स्थित असतो म्हणजे काय, झाडांची हालचाल होते, पानांची हालचाल होते, आपल्याला वारा वाहिलेलं समजतं, हो की नाही. किंवा आता आपण म्हणजे कपडे आपले हलतात, म्हणजे हे सगळं आपल्याला समजतं की वारा तिथे आहे स्थित आणि त्याच्या म्हणजे त्याच्या हालचालीवरून आपल्याला समजतं त्या क्रियांवरून. मग तो स्थित तिथं असतो म्हणजेच काय की जो वारा आहे तो आकाशाच्या म्हणजे आकाशामध्ये स्थित असतो, पण तो आकाशाच्या पलीकडे नसतं त्याचं अस्तित्व. मग तसंच आहे आपल्यासारखे जे जीव आहेत ना, हे भगवंतांच्या इच्छेशिवाय म्हणजे काहीही आपण म्हणजे आपण करू शकत नाही. किंवा एखाद्या गवताचं पात देखील भगवंतांच्या इच्छेविना हलू शकत नाही. म्हणजे भगवंतांच्या इच्छेनेच जे काही आहे ते सगळं म्हणजे होत असतं. म्हणजे प्रत्येक भौतिक प्रकृतीतील म्हणजे गोष्टींची उत्पत्ती, पोषण जे काही आहे, प्रलय हे सगळं होत असतं. आणि जसं आकाश हे कसं आहे म्हणजे ह्या वाऱ्याच्या हालचालीपासून अलिप्त आहे, हो की नाही. आकाशाला वेगळं अस्तित्व आहे आणि ह्या वाऱ्याला. मग तसंच आहे भगवंत कसे आहेत, जरी ह्या भौतिक प्रकृतीची निर्मिती, पालन, पोषण जे काही आहे सर्व हे सगळं करत असतील तरी देखील भगवंत कसे आहेत, आपल्यासारख्या जीवात्मा किंवा आपल्यासारख्या भौतिक प्रकृतीतल्या ह्या सगळ्या जीवांपासून म्हणजे अलिप्त आहेत. म्हणून भगवंत काय म्हणतात की म्हणजे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, पण भगवंत ह्या सगळ्यांपासून अलिप्त आहेत. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. मग आता आपण पुढे जाऊ. हा, मग इथे आता काय सांगितलंय, संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. म्हणजे काय, भगवंत काय म्हणतात की हे भौतिक जगत आहे, तर हे काय आहे, भगवंतांची आपण आता अभ्यासलं असेल की जी अपराशक्ती आहे, तर ती कनिष्ठ त्याचे म्हणजे जी इन्फिरियर एनर्जी त्याची अभिव्यक्ती आहे. म्हणजे प्रकटीकरण, अभिव्यक्ती या शब्दाचा अर्थ आपण प्रकटीकरण घेऊया, ही आध्यात्मिक संज्ञा आहे. मग आता पहा, भौतिक शक्ती नुसार काय होतं, तर महत्त्व प्रकट होतं पहा. आणि त्यानंतर काय होतं, भगवंत आपला पहिला म्हणजे विस्तार करतात, त्याला पुरुषावतार म्हणतात किंवा महाविष्णू म्हणतात. आणि मग कर्णोदकशाही सागरामध्ये ते पौडलेले असतात. ते काय करतात, असंख्य ब्रह्मांड उच्छवासित करतात आणि त्याद्वारे काय होतं, त्यांच्या उच्छवासातून असंख्य ब्रह्मांड निर्माण होत असतात. मग आता हे ब्रह्मांडामध्ये काय करतात भगवंत, तर गर्भोदकशाही विष्णूंच्या रूपाने प्रवेश करतात त्यातल्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये. आणि मग प्रत्येक ब्रह्मांडाची जेव्हा निर्मिती होते
तेव्हा भगवंत काय करतात, स्वतःला क्षीरोदकशाही विष्णूच्या रूपात, हा तिसरा विस्तार झाला पहा. हा कसा आहे, चतुर्भुज विष्णू रूप क्षीरोदकशाही, प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा स्वरूपात ते मग स्थित होतात. मग हे प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या भौतिक प्रकृतीतील म्हणजे सूक्ष्म वस्तू, म्हणजे सूक्ष्म अणु रेणू, म्हणजे अगदी अणुच्या अंतरात देखील भगवंत असतात. म्हणजे सर्व गोष्टी, म्हणजे आपण म्हणतो ना चराचरात परमेश्वर, तर त्याचं कारण हे की परमात्मा स्वरूपात भगवंत सगळीकडे उपस्थित असतात. आणि आता आपल्यासारख्या जीवात्माविषयी सांगायचं झालं तर भगवंत काय करतात, तर भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्मा भगवंत काय करतात, गर्भस्थ करतात. म्हणजे काय, आपली जी पूर्वकर्म असतात त्यानुसार आपल्याला काय होतं की ह्या भौतिक प्रकृती जेव्हा कार्यरत होते तेव्हा तिथं आपल्याला निरनिराळी योनी आणि शरीर मिळतात. आणि त्यानुसार काय होतं, कुणाला मनुष्य, पशु, पक्षी असं शरीर मिळतं. आणि त्यानुसार आपल्या ज्या काही प्रलयाच्या वेळी इच्छा असतात त्यानुसार आपल्याला शरीर धारण म्हणजे आपल्याला दिलं जातं. म्हणजे काय, हे सगळं काही भगवंतांच्या इच्छेनेच होतं. म्हणजे आणि हीच भगवंतांची काय अचिंत्य शक्ती, याला अचिंत्य भेदाभेद तत्व पण म्हटलं जातं. पण भगवंत काय करतात की हे आपल्यासारखे जे जीव आहेत त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि सगळ्या सृष्टीची निर्मिती करतात, त्यांच्या आवश्यकता पूर्ण करण्यासाठी, सृष्टीचं मध्ये विविध आवश्यकता पुऱ्या करण्यासाठी, सगळ्या त्यांना म्हणजे आवश्यकता पूर्ण करण्यासाठी वेगवेगळे देवदेवतात, ते त्यांचे नित्य सेवक आहेत की जे देखील आपल्यासारखे बद्ध जीवात मिळतात, हे सगळं पुरवतात त्यांच्या माध्यमातून, त्यांना भौतिक शक्ती देऊन अशा पद्धतीनं सगळं काही नियंत्रण करतात, सर्वोच्च नियंत्रक म्हणून. पण भगवंत ह्या स्वतःला या सृष्टीमध्ये कधीही गुंतवून घेत नाहीत, त्यापासून अलिप्त राहतात. मग ते काय म्हणतात, हे धनंजय आहे, ही सर्व कर्म मला बद्ध करू शकत नाहीत, तटस्थाप्रमाणे मी ह्या भौतिक कर्मांपासून अनासक्त राहतो. म्हणजे काय, तर भगवंत काय करतात, हे सगळं भौतिक सृष्टी, तिथं लागणाऱ्या गोष्टी सगळं काही निर्माण करतात आपल्यासाठी. आणि ते स्वतः मात्र काय करतात, तर ते ह्या सगळ्यापासून अलिप्त राहतात. म्हणजे ह्या भौतिक म्हणजे गोष्टींशी, क्रियांशी त्यांना काही कर्तव्य नसतं. ती म्हणजे त्या जे काही आहेत भौतिक म्हणजे क्रिया, त्या त्यांच्या वेगवेगळ्या विविध शक्तींद्वारे ह्या भौतिक क्रिया केल्या जातात. आपण अभ्यासला असतात. अशा पद्धतीने ते सर्वोच्च म्हणजे नियंत्रक असे असतात आणि ह्या शक्तीद्वारे नियंत्रित करत असतात सर्व काही. मग त्यामुळे भगवंत ह्या भौतिक प्रकृतीच्या कार्यांच्या बाबतीत नेहमी उदासीन असतात पहा. म्हणजे काय, तर त्यांची कार्यपद्धती कशी असते, ती तटस्थ असतात. मग असं का म्हटलंय, इथे भगवंत निष्क्रिय आहेत असं नको समजूया आपण. हा, तर एखादा न्यायाधीश असतो ना, तर तो कसा असतो, तर तो काय करतो, त्याच्या आज्ञेनुसार एखाद्याला काय होईल, फाशीची शिक्षा होईल, एखाद्याला तुरुंगवास होईल, हो की नाही, कोणाला अमाप संपत्ती जी काय आहे ती मिळेल, असं अशा पद्धतीनं म्हणजे न्यायदानाचं तो काम. तो कसा असतो, तटस्थ असतो, उदासीन असतो, हो की नाही. म्हणजे त्याचं काही कुणाशी, कुठल्या व्यक्तीशी काही वैयक्तिक हे नसतं, ओळख किंवा अशा पद्धतीने परिचय असं भाग नसतो. म्हणजे काय, तो तटस्थपणे न्यायदान करतो. मग भगवंत पण असंच आहे की भगवंतांना कोणाचे लाभ किंवा हानीशी असं काही कर्तव्य नसतं, ते तटस्थ असतात. आणि ते काय करतात, कुठल्या म्हणजे ह्या सगळ्या भौतिक क्रियांमध्ये म्हणजे ते हस्तक्षेप न करता एखाद्या तटस्थाची भूमिका पार पडतात, पण सगळ्या आवश्यकता पूर्ण करतात. आणि म्हणून काय, ह्या भौतिक सृष्टी म्हणजे हे भौतिक सृष्टी आहे, तर त्याच्या जी उत्पत्ती आहे किंवा प्रलय आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ते आसक्त नसतात. आपल्या आपल्या पूर्वकर्मानुसार आपल्याला विविध योनी शरीर मिळतात आणि भगवंत त्यात बिलकुल हस्तक्षेप करत नाहीत. आणि अशा पद्धतीनं भगवंतांच्या इच्छेनंच खरं तर सर्व काही घडतं. म्हणजे भौतिक प्रकृतीची निर्मिती, त्याचं कार्यान्वित होणं किंवा त्याचं पोषण, विकास आणि त्यानंतर तिचा म्हणजे ऱ्हास, म्हणजे तर प्रलयाच्या वेळी ती नष्ट होते. पण भगवंत कसे असतात, या सगळ्यापासून अलिप्त, स्वतंत्र राहतात. हा भाग आपण समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. मया दक्षेण प्रकृती सुयते सचराचरं हेतुनानेन कौन्तेय जगद्वी हरे परिवर्तते. कृष्ण माताजी. तर ह्याचा आता अर्थ काय, की हे कौन्तेय, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत करते, कार्य करीत सर्व कार्य सर्व करते. चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. म्हणजे काय, की भगवंत आता इथे सांगतात की ह्या माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी काय आहे, भौतिक म्हणजे जी आहे, तर ह्या म्हणजे ह्या भौतिक प्रकृती जी आहे, तर ती भगवंतांच्या अध्यक्षतेखाली कार्य करते. आणि मग ह्या भौतिक प्रकृती जी आहे
तर जी म्हणजे आहे तर तिचं नियंत्रण पण म्हणजे तिचं जे नियंत्रण आहे किंवा जे काही आहे तर ते भगवंत कशा पद्धतीने त्याची निर्मिती किंवा करत असतात तर ते भाग आपण समजूया की या सृष्टीचं व्यवस्थापन किंवा जे काही आहे ते भौतिक प्रकृतीद्वारे केलं जातं म्हणजे अनेक शक्तींपैकी ती एक शक्ती आहे भगवंतांची. मग भगवंत काय करतात केवळ दृष्टिक्षेप टाकतात एक म्हणजे एखाद्या दृष्टिक्षेपाने काय होतं जसं म्हणजे एखादे पिता असतात ते पुत्रप्राप्तीसाठी काय करतात मातेच्या गर्भामध्ये बीजरोपण करतात हो की नाही. मग अगदी असंच भौतिक प्रकृतीच्या म्हणजे योनीमध्ये म्हणजे गर्भामध्ये बीजरोपण करण्याचं काम भगवंतांच्या केवळ एका दृष्टिक्षेपाने होतं पहा. आणि मग काय होतं आपल्या ज्या इच्छा आहेत आपली पूर्वकर्म आहेत त्यानुसार ह्या सगळ्या जीवांना जन्म दिला जातो त्यांना शरीर दिली जातात. मग भगवंत प्रत्यक्ष कधी या भौतिक सृष्टीच्या संपर्कात नसतात पण त्यांच्या दृष्टिक्षेपाने काय होतं भौतिक प्रकृती सक्रिय होते आणि सगळं काही निर्माण होतं आणि मग ती कार्यान्वित होते. म्हणजे पहा ह्याच्यासाठी आपण समजून घ्यायला उदाहरण घेऊ म्हणजे प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकल्यामुळे सगळं निर्माण होतं हे भगवंतांचंच अगदी पक्क म्हणजे संशयपणे हे त्यांचंच कार्य आहे. पण त्यांची कर्तव्य नसतं किंवा संबंध येत नाही. मग हे कसं समजून घ्यायचं तर आता आपल्याला एखाद्या फुलाचा असेल सुंदरसा सुगंधी फुलाचा मग आपण नाकाने तो वास घेतो हो की नाही. मग वास घेण्याची क्रिया आणि हे फुल यांच्यामध्ये फरक आहे हो की नाही. तर अगदी असंच भगवंत काय करतात ते सगळं काही निर्माण करतात पण प्रत्यक्ष भगवंत ह्या सृष्टीशी त्या भगवंतांचं ह्या सृष्टीशी त्यांना काही कर्तव्य असतं आणि मग भौतिक जगताशी त्यांना जरी कर्तव्य नसलं तरी तिला ते कार्यरत करतात किंवा त्याची निर्मिती भगवंतच करतात तिला कार्यरत हे तेच करतात आणि म्हणून भगवंत काय माझ्या अध्यक्षतेविना भौतिक ते काहीच करू शकत नाही आणि तरी भगवंत सगळ्यापासून अलिप्त राहतात आणि मग त्याची निर्मिती आणि त्यानंतर तिचं पोषण किंवा कार्यान्वित करणं आणि त्यानंतर तिचा संवाद सगळं काही कोणामुळे होतं भगवंतामुळे होतं. मग आता आपण पुढे जाऊ. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा हा लोक म्हणू का? हरे कृष्णा मुग्धा माताजी. अवजानन्ति मामूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भाव जानन्तो मम भूतं महेश्वरम. जेव्हा अंजली मी मानव माताजी सदृश आल्या. रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अंजली माताजी आल्यात अनुवाद हो. वाचण्यासाठी. हा ठीक असं आहे. का? हा वाचूया माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूचा परमाधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पहा हा जे मानव सदृश रूपामध्ये भगवंत जेव्हा येतात अवतीर्ण होतात तर तेव्हा काय म्हणतात ते की म्हणजे मूर्ख लोक की जे भगवंत आहेत ते म्हणजे त्यांना ते जाणूच शकत नाहीत म्हणजे भगवंत त्यांना सामान्य मनुष्याप्रमाणे वाटतात आणि ते म्हणजे भगवंत खरं तर साधारण मनुष्य नाही आहेत म्हणजे पण हे सामान्य मनुष्य म्हणजे सामान्य मनुष्य नाही आहेत हे मूर्ख लोकांना समजतच नाही आणि त्यामुळे ते काय करतात त्यांचा उपहास करतात. मग आता हे कसं समजून घेऊया आपण तर काय होतं की जे भगवंत आपले जे आहेत तर ते कसे आहेत तर परम नियंता परम परमेश्वर आहेत हो की नाही म्हणजे हे सगळं ब्रह्मसंहितेमध्ये दिलंय. पण आता आपण लक्षात घेऊया भौतिक जगामध्ये कसं असतं एकापेक्षा दुसरा वरचढ असतो हो की नाही. एका व्यवस्थापनेत एखादा प्रशासक असेल मार्गदर्शक असेल तर त्याच्यावर सचिव असतो त्याच्यावर मंत्री असतो त्याच्यावर अध्यक्ष असतो म्हणजे प्रत्येक जण नियंत्रण तिथं वेगवेगळा असतो म्हणजे एकाचं नियंत्रण दुसऱ्याकडून होतं. मग तसं भगवंत कसे आहेत परम परमेश्वर आहेत आणि ते कसे आहेत सर्वोच्च नियंत्रक आहेत. मग आता म्हणजे हे आपण कसं समजून घेऊ अजून अजून आपण खोलात जाऊया तर इथे काय होतं की म्हणजे वेदामध्ये सुद्धा आता काय ह्याला पुष्टी दिली आहे बरं का की भगवंत कोण आहेत तर सच्चिदानंद स्वरूप आहेत म्हणजे असं वेद पुराणामध्ये हे सगळे जे साधारण मनुष्य आहेत तर ते काय करतात तर ते म्हणजे त्यांना त्यांच्या अपुऱ्या बुद्धीमुळे
किंवा त्यांच्या मूर्ख म्हणजे जे मूर्ख म्हणजे असे असतात तर ते कशामुळे असतात, तर ते अज्ञान असतं त्यांना आणि त्यामुळे काय असतं, तर ते भगवंतांचा साधारण मनुष्य म्हणून उपहास करतात. म्हणजे आणि मग ते काय समजतात, तर म्हणजे त्यांचं जे ज्ञान असतं ते अत्यल्प असतं. म्हणून त्यांना काय म्हटलं गेलं, त्यामुळे त्यांची श्रीकृष्णांच्या विषयी जी संकल्पना असते ती साधारण मनुष्यच ते समजतात श्रीकृष्णांना. म्हणून त्यांना मूर्ख म्हटले गेले बरं का. मग अशा लोकांना भगवंतांच्या विविध शक्ती किंवा त्यांच्या लीला हे कधी समजू शकतील का? त्यांचं ज्ञान नसल्यामुळे ते काय होतं, त्यांना साधारण मनुष्य समजतात. पण ज्याला श्रीकृष्णांचं पूर्ण स्वरूप किंवा ज्ञान आहे, ज्यांना श्रीकृष्णांच्या विषयी ते समजतात, समजून घेतात की भगवंत हेच सर्व कारणांचे कारण आपले स्वामी आहेत आणि तेच मुक्तीप्रदाता आहेत आणि त्यांच्या ठायी असे गुण आहेत म्हणजे की त्यामुळं ते आपल्याला मुक्ती देतील किंवा प्रकृतीच्या 3 गुणांच्या बंधनातून सुद्धा भगवंतांच्या कृपेमुळे त्यांना शरण जाऊन आपण मुक्त होऊ शकतो किंवा म्हणजे भगवंत कृपेस प्राप्त होऊन भगवंत धामाची प्राप्ती करू शकतो. पण ह्या मूर्ख लोकांना कसं असतं, तर त्यांना त्यांच्या बुद्धीच्या हे पलीकडच असतं, की भगवंत हे म्हणजे असे म्हणजे अचिंत्य त्यांच्या शक्तीद्वारे म्हणजे अगदी अणूच्या अंतरात देखील ते वास करतात किंवा आपल्या विराट विश्वरूपाने त्यांनी म्हणजे सगळं काही नियंत्रणात ठेवलंय. मग हे त्यांच्या कल्पनेच्या बुद्धीच्या पलीकडे असतं आणि मग सामान्य मनुष्याप्रमाणेच दिसणारे हे जे श्रीकृष्ण आहे, तर ते आपलं अचिंत्य शक्ती संपन्न कसं काय कार्य करू शकतात, हे सुद्धा त्या मूर्खांच्या कल्पनेच्या पलीकडे असतं. म्हणजे काय, की शुद्ध भक्तांनाच हे ज्ञान असतं, जे श्रीकृष्णांना शरण जातात कृष्ण भावनेमध्ये जे दृढ होतात किंवा भगवत भक्ती त्यांनाच हे समजू शकतं. आणि बऱ्याचदा काय होतं, की भगवंत अशा लीला करतात आपल्या म्हणजे भूतलावर येऊन मानवी रूपात. मग तेव्हा काय होतं, त्यामुळे पण यांना गोंधळात टाकलं जातं. म्हणजे कधी ते चतुर्भुज रूपामध्ये अवतरले कृष्ण म्हणजे वासुदेव देवकी समोर, मग द्विभुज रूपात त्यांनी सामान्य बालकाचं रूप घेतलं, हो की नाही. मग अशा ज्या लीला करतात त्यामुळे काय होतं, तर हे लोक गोंधळून जातात. म्हणून ह्या सगळ्यातून आपण काय समजून घेतलं पाहिजे, की आता भगवंत जेव्हा म्हणजे सामान्य मनुष्यासमोर जे अवतरण त्यांचं आहे, तर ते त्यांचं दिव्य मूळ स्वरूप आहे. म्हणजे तो विग्रहच आहे ना त्यांचा. मग तसं म्हणजे तसंच म्हणजे भगवंतांची ही जी वेगवेगळी रूपं आहेत, तर हे निश्चितच म्हणजे काही अशी सामान्य माणसांसारखी नष्ट होणारी नाहीत. मग हा भाग त्यांचा शुद्ध भक्त किंवा त्यांच्याविषयी जो ज्ञान आहे तोच जाणू शकतो. म्हणून मग भगवंत ह्या सगळ्या चराचरामध्ये उपस्थित आहेत. मग आपल्याला इतकी सगळी मंदिर आहेत म्हणजे आपल्या भारतामध्ये. मग आपल्यासारखा जो नवसाधक असतो तो पहिल्यांदा काय करतो, भगवंतांच्या अर्च विग्रहाचीच आराधना करतो. म्हणजे तो म्हणजे त्यांनाच फक्त नमस्कार करतो किंवा त्यांच्याविषयीच त्याला आदर असतो. पण जेव्हा म्हणजे भक्ताची दृष्टी कशी असली पाहिजे, तर भक्त जेव्हा बनतो भगवंताविषयी ज्ञान जेव्हा एखादा व्यक्ती विकसित करतो, तेव्हा त्याला आपल्या शरीरात म्हणजे परमात्मा स्वरूपात जे भगवंत आहेत आपल्या हृदयात स्थित आहेत, तर त्यांच्याविषयी सुद्धा त्याला म्हणजे ज्ञान येतं आणि मग आपलं शरीर म्हणजे काय, भगवंतांचं मंदिर आहे हे समजून तो भगवंतांच्या प्रत्येक भक्ताला अभिवादन करतो. आणि त्यामुळे काय होतं, तर म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे तो कोणाचाही उपेक्षा न करता असा भक्त प्रत्येकाचा योग्य आदराने सन्मान करतो. आणि त्याच्यामुळे जेव्हा ज्ञान मिळतं तेव्हा, आणि असे लोक कसे असतात, त्यांना ज्ञान नसतं, अत्यल्प असतात आणि त्यामुळे ते काय करतात, भगवंतांचा पण उपवास करतात आणि म्हणजे ते भगवंतांना सामान्य मनुष्य समजतात आणि मग ते पूजा अर्चनेचा उपवास करतात. भगवंत सर्वव्यापी आहेत, मग मंदिरातच का आहेत, म्हणजे त्यांची मंदिरातच का आराधना करायची असं वाटतं त्यांना. आणि मग हे सगळं म्हणजे अशा पद्धतीनं मूर्खपणाच्या कृती केल्यामुळे त्यांना हे कधी समजतच नाही, की अस्तित्वातल्या सर्व वस्तूंचे परमाधीश्वर म्हणजे सर्वोच्च असे अधीश्वर परमेश्वर म्हणून भगवंत आहेत किंवा त्यांचं दिव्य स्वरूप जे आहे विभूषधारी मूळ दिव्य रूप, हे त्यांना कधी जाणताच येत नाही असं भगवंत इथे म्हणतात. मग आता आपण पुढे जाऊ. मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसा राक्षसीं सुरींचैव प्रकृतीं मोहिनीश्रिता. हा माताजी वाचूया. माताजी बहुतेक एक्झिट झाल्या असं वाटतं. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचाराने आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीची आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वाचा पराभव होतात. तर असे जे गोंधळलेले असतात ना, म्हणजे एकतर म्हणजे जे असे गोंधळलेले असतात लोक, तर त्यांची मनस्थिती म्हणजे आणि त्यांना काय म्हटलंय, तर राक्षसी आणि नास्तिक विचारांकडे ते आकर्षित होणारे म्हटले. तर असं का म्हटलंय हे आपण समजून घेऊया. तर जे भक्त आहेत ना, ते काय असतात, ते भगवंतांना
भगवंतांच्या भक्तीमध्ये किंवा कृष्ण भावनेमध्ये दृढ असतात आणि ते अंतःकरणपूर्वक भगवंतांना परम सत्य म्हणून स्वीकारतात, म्हणजे असे असतात. म्हणजे पण जे भगवंतांचे असे भक्त तर असतात, पण ते म्हणजे कृष्णांना वर त्यांची दृढ श्रद्धा किंवा विश्वास नसतो आणि त्यामुळे काय होतं, ते बऱ्याचदा म्हणजे त्यामुळे त्यांना भक्तियोगाचं फळ किंवा भगवत धामाची प्राप्ती होत नाही. म्हणजे मग कधी कधी काय होतं, सकाम कर्म करतात आणि त्यामुळे सांसारिक बंधनाचे म्हणजे ते अडकून पडतात आणि त्यामुळे त्यांची मुक्त होण्याची आशा पण म्हणजे संपते, म्हणजे ते कधी यशस्वी होत नाहीत. मग असे जे लोक असतात म्हणजे ते श्रीकृष्णांचा उपवास करतात किंवा ते राक्षसी आणि आसुरी प्रवृत्तीचे कोण लोक असतात की ज्यांना भगवंतावर विश्वास आणि श्रद्धा नाही, आणि मग असे जे असतात ते कधीच 7व्या अध्यायात आपण अभ्यासलो की कृष्णांना ते कधी शरण जात नाहीत. पहा, दुष्कृतीनो हा शब्द अभ्यासला होता आपण. मग त्यांचं काय होतं, ते परम सत्य जाणण्याच्या प्रयत्नात गोंधळून जातात. म्हणजे काय होतं, तर आपल्यासारखा जो साधारण जीवात्मा आहे आणि श्रीकृष्ण आहे, तर ह्यांना ते म्हणजे एकच आहेत असा त्यांचा मनातच म्हणजे भ्रम असतो किंवा निष्कर्ष असतो. आणि त्यांच्या त्या भ्रमामुळे काय होतं, त्यांना असं वाटतं की कुठलाही मानवी शरीर आहे तर हे भौतिक प्रकृतीचं केवळ त्याच्यावर बाह्य आच्छादन आहे असं वाटतं, आणि मग भौतिक देहातून तो मुक्त झाला की त्याचा आणि परमेश्वरामध्ये काही भेदच नाही. पण असं नाहीये, हो की नाही? म्हणजे श्रीकृष्णांना एकरूप होण्याचा त्यांचा हा मोह असतो, त्या भ्रमापायी हा निष्फळ ठरतो. आणि मग काय होतं, असे जे राक्षसी किंवा अनिश्वरवादी म्हणजे भगवंताला न मानणारे, त्यांचं आध्यात्मिक ज्ञान म्हणजे त्यांना भरपूर आध्यात्मिक ज्ञान आहे किंवा त्यांना सगळं हे म्हणजे अवगत जरी असलं तरी त्यांच्या मुक्तीच्या आशा किंवा त्यांना हे असलेलं सगळं म्हणजे वेद उपदेशाचं ज्ञान हे कसं ठरतं, निरर्थक व्यर्थ ठरतं. म्हणून काय म्हटलंय, ज्ञान संस्कृतीचा पराभव झालाय. मग अशा पद्धतीने मोहग्रस्त झालेले असतात, ते कृष्णांचं शाश्वत स्वरूप जाणत नाहीत किंवा भगवंत श्रीकृष्णांना ते साधारण मनुष्य समजतात. मग हाच मोठा घोर अपराध आहे. म्हणजे भगवंतांचा श्रीकृष्णांचा सामान्य म्हणून उपहास करतात ते, त्यांना भगवंताविषयी मत्सर वाटतो. मग असे जन्मजन्मी राक्षसी कुळामध्ये जन्म घेतात किंवा अनिश्वरवादी योनीमध्ये त्यांचा जन्म होतो. आणि त्यामुळे त्या ज्ञानावर त्यांचं जे वास्तविक मूळ विशुद्ध ज्ञान असतं ना, ते तर त्याच्यावर काय असतं, मोहाचं आवरण असतं, म्हणजे ते एक प्रकारे कामाचं आच्छादन असतं. आणि त्यामुळे काय होतं, ते अंधकारमय प्रदेशात म्हणजे सतत वास करतात. म्हणजे काय, त्यांचं पतन होत असतं, म्हणजे असं घडत राहतं. आता आपण पुढे जाऊ. महात्मा. हा, महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिता भजन्ते मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. आता भगवंत काय म्हणतात की हे पार्थ म्हणजे अर्जुनाला हे संबोधन पृथा हे कुंती मातांचं नाव आहे, मग त्यांचा जो मुलगा तो पृथा पुत्र किंवा पार्थ असं त्याला संबोधन आहे. मग मोहित न झालेले म्हणजे काय, की असा जो मोह आहे भगवंताशी एकरूप होण्याचा किंवा असा जो काही हे सगळं आता आपण अभ्यासलं, असे जे असतात मोहित न झालेले, तर ते कसे असतात, तर ते दैवी प्रकृतीमध्ये स्थित असतात. आता दैवी प्रकृती म्हणजे काय, तर जेव्हा भगवंत आपलं म्हणजे भगवंत हे कसे आहेत, परम परमेश्वर आहेत आणि असं सर्व कारणांचे कारण आहे तसं समजून एखाद्या भगवंतांना जेव्हा शरण जातो ना, तेव्हाच तो भौतिक प्रकृतीच्या आधिपत्याखालून मुक्त होतो बा. आणि असा जो शरण गेलेला जीव आहे भगवंतांना, आपण खरं तर भगवंतांची तटस्थ शक्ती आहे. मग असा जरी असेल तरी जीव जेव्हा भौतिक प्रकृतीच्या हो. बंधनातून मुक्त होतो तेव्हा तो काय होतो, तर आध्यात्मिक प्रकृतीच्या आश्रयाखाली येतो, म्हणजे ज्याला दैवी प्रकृती असं म्हटलंय अशा म्हणजे प्रकृतीला. आणि म्हणून भगवंतांना शरण गेल्यामुळे काय होतं, तर असं म्हणजे जीवाची म्हणजे प्रगती होते, म्हणजे तो भक्तीमध्ये दृढ होतो आणि तो कोण बनतो, महात्मा बनतो असा उच्च कोटीचा. म्हणजे महात्म्याची इथे लक्षणं दिलीत पहा. आणि मग असा जो महात्मा असतो त्याला श्रीकृष्णांचा व्यतिरिक्त कुठल्याही गोष्टीचं ध्यान राहत नाही, तो नेहमी श्रीकृष्णांचंच चिंतन करत असतो, मनन करत असतो. श्रीकृष्ण सर्व कारणांचे कारण आदी पुरुष आहेत असं त्याच्या मनात बिलकुल गोंधळ नसतो, संदेह नसतो. हे महात्माजन काय असतात, तर हे शुद्ध भक्तांच्या संगतीत येऊन त्यांची अजून प्रगती होते. आणि विशुद्ध भक्त कसे असतात, हे विशुद्ध महात्मे श्रीकृष्णांचे इतर कुठलेही रूप असेल, म्हणजे चतुर्भुज महाविष्णू रूप असेल तर त्याच्याकडे सुद्धा ते आकर्षित होत नाही. ते द्विभुजधारी कृष्णांचं जे रूप आहे, तर दिव्य मूळ स्वरूप तिकडेच आकर्षित होतात, किंवा ते वेगवेगळ्या देवतांकडे मानवांकडे सुद्धा आकर्षित होत नाही. तर ते कृष्ण भावनेमध्ये इतके दृढ झालेले असतात, भगवत भक्तीमध्ये इतके युक्त असतात की ते सदैव म्हणजे श्रीकृष्णांचं ध्यान करतात आणि
कृष्ण भावनेमध्ये युक्त होऊन भगवंतांच्या अखंड सेवेमध्ये अत्यंत रममाण झालेले असतात. मग इथे चित्रात पहा दाखवले ते माधवेंद्र पुरी आहेत. तर भगवंतांचे असेच ते उच्च कोटीचे भक्त आहेत बरं का. मग त्यांचं एक गोष्ट आहे इथे. तर ते त्यांनी काय केलं एकदा गोवर्धन पर्वताला परिक्रमा केली. त्यांच्या गुरूंच्या आज्ञेप्रमाणे ते परिक्रमा त्यांनी केली आणि मग ते एका तिथल्या झाडाखाली येऊन विसावले. मग त्यांची जी पद्धत होती म्हणजे त्यांनी जो संन्यास धर्म स्वीकारला होता त्यानुसार त्यांना कोणी भिक्षा आपण म्हणून दिली माधुकरी तर ते घेत असत. पण ते म्हणजे माधुकरी जसं मागायला जातात तसं ते जात नसत कोणत्या घरी. मग त्यांना दिवसभर काहीच नाही मिळालं अन्न खायला. मग ते तिथेच त्या झाडाखाली भजन कीर्तन करत असं बसले होते. भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप करत होते ते. मग तिथे एक काळासावळा असा एक मुलगा एक मडकं घेऊन आला. मग त्याच्यात दूध होतं. मग त्यांनी काय सांगितलं की हे तुम्ही प्या. माझ्या आईने काय सांगितलं ह्या गावामध्ये कोणी असं उपाशी नाही राहत आणि त्यासाठी तुम्ही हे प्या म्हटल्यावर त्यांनी ते पिलं आणि मग ते झोपी गेले रात्री. मग त्यांच्या रात्री स्वप्नात पण तो असा काळासावळा मुलगा आला आणि त्यांनी सांगितलं की इथे शेजारी जी वन आहेत तिथल्या झाडाच्या मुळाशी मी असं अडकून पडलोय त्या चिखलामध्ये आणि मला घुसमटायला होतंय तर मला इथून बाहेर काढ आणि मला चंदनाचा लेप लाव. मग त्यांना लक्षात आलं ते पटकन जागे झाले आणि मग त्यांना हा स्वप्न दृष्टांत होता भगवंत स्वतःच होते म्हणजे हे त्यांना लक्षात आलं आणि मग त्यांनी गावकऱ्यांना सकाळी हा म्हणजे कथन केलं हा दृष्टांत आणि त्यांना घेऊन त्यांनी ते वनात गेले आणि तिथे त्यांनी मग खोदकाम केल्यानंतर त्यांना एक अर्चविग्रह मिळाले. मग ते अर्चविग्रह म्हणजे गोपीनाथजीचे गोवर्धन पर्वतावर श्री गोपीनाथजी मंदिर आहे. मग तिथं अन्नकूट महोत्सव त्यांनी सुरू केला म्हणजे 56 भोग भगवंतांसाठी अजूनही आजतागायत तिथं सुरू आहे. म्हणजे पहा भगवंत आणि भक्त असं नातं असतं म्हणजे महात्मे जन सतत भगवंतांच्या म्हणजे सेवेमध्ये अखंड रममाण असतात आणि त्याद्वारे ते दैवी प्रकृतीद्वारे म्हणजे भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीद्वारे म्हणजे किंवा त्या प्रकृतीमध्ये ते स्थित असतात आणि त्याद्वारे ते उन्नत होत महात्मा पदाला पोचतात. आता आपण पुढे जाऊ. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. म्हणू का श्लोक? हरे कृष्ण. माताजी आहेत का वाचायला? हो. हा मला आवाज नाही ऐकूला. माताजी वाचलात का श्लोक तुम्ही? हा ठीक आहे. श्लोक सुद्धा म्हणते. हा हा वाचा. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण. हे महात्मेजन सतत माझे कीर्तन करीत दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप छान वाचलत माताजी. मला माहिती नव्हतं क्षमा असावी. आपण वाचा आता. नाही नाही, काय झालं, माझा फोन रिचार्ज झाला नव्हता म्हणून मला वेळ लागला. असू दे असू दे माताजी. हरकत नाही की आता इथून पुढे वाचूया. मी आपणास सांगेन. तर खूप छान वाचलं. तर आता आपण हा भाग समजून घेऊया की असे जे महात्मा जन असतात त्यांची वैशिष्ट्य दिलीत पहा. ते काय करतात सतत माझे कीर्तन करतात भगवंत सांगतात आणि ते काय करतात दृढ निश्चयाने प्रयत्न करतात मला वंदन करतात माझी उपासना करतात. ह्याचा अर्थ काय असे सतत भगवंतांचं गुणगान कीर्तन करण्यात रमलेले असतात पहा. म्हणजे दुसऱ्या शब्दात काय की त्यांना जे काही करायचं ते भगवंताविषयी म्हणजे जे काही बोलायचं ते भगवंताविषयीच ते बोलतात. त्यांच्या शाश्वत रूप त्यांच्या लीला गुण ह्याची स्तुती करतात आणि सतत हरी कीर्तनात म्हणजे असे जे असतात ते महात्मा भगवंतांच्यावर सतत आसक्त असतात आणि ते दृढ निश्चयाने भगवंतांची भक्तिमय प्रेममय कधी काय सेवा करताना अपयश येतं पण ते दृढ निश्चयाने करत असतात आणि भगवंतांना वंदन करत असतात पहा. मग म्हणजे भागवत त्याचं वर्णन आहे विष्णू विषयी की कसं की श्रवणम कीर्तनम विष्णू म्हणजे काय श्रवणम कीर्तनम स्मरणम विष्णू असा श्लोक आहे. म्हणजे सतत म्हणजे काये वाचा मनसा अशी भगवंतांची सेवेमध्ये असे ते युक्त असतात. म्हणजे काय तर महात्मे जे असतात त्यांचं अंतिम लक्ष काय असतं तर दिव्य रसामध्ये ते स्थिर होतात भगवंतांशी आणि त्यांच्या भगवंतांचं सानिध्य प्राप्त करण्यासाठी त्यांनी दृढ निश्चय केलेला असतो आणि मग त्याद्वारे ते काय करतात की आपलं मानसिक शारीरिक किंवा वाचिक म्हणजे आपण काया वाचा मनसा या सगळ्या स्तरावर ते काय करतात म्हणजे
पूर्णपणे कृष्ण सेवेमध्ये संलग्न होतात किंवा युक्त होतात. मग ह्याला काय म्हणायचं? कृष्ण भावनेची परिपूर्णता असं म्हटलंय. म्हणजे पहा, म्हणजे भक्तिमय सेवेच्या मार्गामध्ये मग ठराविक काही क्रिया असतात. म्हणजे काय, एकादशीचं व्रत करायचंय किंवा भगवंताचा एखादा जन्मोत्सव आहे किंवा उपवास, म्हणजे ही व्रत आहेत. मग भगवंतांच्या दिव्य जगतामध्ये जाण्यासाठी जे उत्सुक असतात, मग ते असे जे असतात ते महान आचार्य किंवा आपले जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी काही शास्त्राचे विधिविधान आहेत त्याचं पालन करतात. आणि असे जे महात्मे जन असतात ते काय करतात, अगदी कठोरपणे हे पालन करतात दृढ निश्चयाने. आणि म्हणून काय होतं, ते दैवी प्रकृतीमध्ये स्थित तर असतातच, पण भगवंतांच्या कृपेस प्राप्त होऊन त्यांना भगवत धामाची देखील प्राप्ती होऊ शकते. पहा, म्हणजे काय, भक्तियोगाचं आचरण असं सुलभ, म्हणजे अगदी सोपं आणि सुखकारक आहे. म्हणजे हे आपण समजून घेतलं म्हणजे म्हणजे इथं आपण काय समजून घ्या, की आपल्यासारख्या सामान्यांसाठी म्हणजे अशी कठोर तप करायची काही म्हणजे अशी आवश्यकता नाही. तर प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जर आपण, म्हणजे आपण गृहस्थ असू, अगर ब्रह्मचारी असू, संन्यासी असू, जे कोणी असो आणि जगाच्या पाठीवर कुठेही आपण असू, तरी आपण जर भक्तिमय प्रेममय सेवा करून प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपलं जीवन व्यतीत केलं तर निश्चितच भक्ती योगाचं आचरण करून आपण देखील महात्मा होऊ शकतो. मग हेच भक्ती योगातली परमोच्च संसिद्धी आहे म्हटलं झालं, किंवा कृष्ण भावनेतली परमोच्च संसिद्धी. म्हणजे कोणीही भक्ती योगाचं आचरण करून प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय प्रेममय सेवा करून महात्मा होऊ शकतं. मग ह्यापेक्षा अजून काय हवं आपल्याला, हो की नाही? आता आपण पुढे जाऊ. हा हा माताजी वाचूया. हा 17वा ना? हा 17वा. हो. पिता अहमस्य जगतो माता धाता पितामह वेद्यं पवित्र ओंकार वृक्षाम यजुरेव च. हरे कृष्ण. हे मी या जगताचा पिता माता आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय शुद्ध शुद्ध करता माझं जाते बघा. आणि औषध आणि ओंकार तसेच ऋग्वेद सामवेद यजुर्वेदी. आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, इथे भगवंत काय म्हणतात, की आता ही सगळी सृष्टी आहे ती भगवंतांनी त्यांच्या विविध शक्तींनी अशा पद्धतीने म्हणजे व्यापली, म्हणजे त्या त्यांच्या विविध शक्तींचं काय प्रकटीकरण म्हणजे अभिव्यक्ती म्हणतात आपण, तसं आहे. मग भगवंतांची तटस्थ शक्ती म्हणजे आपण आहोत. मग भौतिक जगामध्ये आपण जेव्हा येतो इथे जीवात्मा म्हणून, तेव्हा काय होतं, आपण वेगवेगळे संबंध प्रस्थापित करतो. बा, ही माझी आई आहे, हे माझे बाबा आहेत, हे माझे भाऊ आहेत, हे माझे म्हणजे असं काका आहेत, असे सगळे वेगवेगळे नाती संबंध आपण प्रस्थापित करतो. बा, मग आपल्याला वाटतं हे सगळे असे आपले आहेत कोणीतरी, म्हणजे या वेगवेगळ्या नात्यांमध्ये. पण म्हणजे खरं तर हे कोण आहेत, तर श्रीकृष्णांचे अंशच आहेत, हे सुद्धा जीवात्मे आहेत, हो की नाही? मग हे आपले जे माता पिता प्रमाणे आपल्याला जे भासतात हे कोण आहेत, तर हे जीव म्हणजे सगळे श्रीकृष्णच आहेत. श्रीकृष्णांचे जीवात्मक अंश म्हणजे आहेत ना हे सगळे जीवात्मे, म्हणजे प्रत्यक्ष कृष्णच आहे ते. म्हणजे आपले माता पिताच केवळ कृष्ण आहेत असं नव्हे, तर आपले खरोखर म्हणजे धारण करता, म्हणजे आपल्याला प्रपितामह असं म्हणतो श्रीकृष्णाला, तर पिता हे सुद्धा कृष्णच आहेत. म्हणजे ब्रह्माजींनी आपली निर्मिती केली, मग ब्रह्माजी कोणापासून निर्माण झाले, तर कृष्णापासून. आणि मग म्हणजे आपण कोण आहोत, तर जीवात्मक अंश आहोत, म्हणजे ब्रह्मांनी आपल्याला निर्माण केलं. मग हे सगळं काही ते श्रीकृष्णांचे अंशच असल्यामुळं सगळं काही कोण आहे, कृष्णच आहे. म्हणजे प्रत्येकाचं हृदयस्थ कोण आहेत, परमात्मा स्वरूपात भगवंत स्थित तर आहेतच, पण प्रत्येक जण काय भगवंतांचं जीवात्मक अंश किंवा आध्यात्मिक स्फुल्लिंग आहोत आपण प्रत्येक जण. मग त्यामुळे प्रत्येक जण काय कृष्ण, म्हणजे जिथे तिथे कोण आहेत, कृष्ण आहेत. सगळ्या वेदांचं लक्ष काय, ते कृष्णांची प्राप्ती करणे किंवा कृष्णांना जाणून घेणे. पहा आणि मग पहा, मग इथे आपण हे अभ्यास करूया, की वेदांचं अध्ययन करून क्रमशः कृष्णांची प्राप्ती करून जेव्हा आपण घेतो, तेव्हा आपण शुद्ध किंवा दिव्य स्थिर करावं. म्हणजे मग हे सुद्धा कोण आहे, तर श्रीकृष्णांचीच कृपेमुळे आपल्याला हे सगळं म्हणजे प्राप्त होतं, किंवा श्रीकृष्णच आहेत तिथे सुद्धा. पहा, मग आता वैदिक जी तत्व आहे, तर त्यांची म्हणजे जी जिज्ञासा म्हणजे करणारा जीव म्हणजे आपल्यासारखा, मग तो पण कोण आहे, श्रीकृष्णांचा अंशच आहे, हो की नाही? वेदाध्ययन करणारे सुद्धा कृष्णच आहेत.
आणि वेदांचा उच्चारला जाणारा पहिला शब्द काय ओंकार किंवा त्याला प्रणव म्हणतात. हा दिव्य शब्दध्वनी म्हणजे कोण आहे म्हणजे तर स्वतः कृष्णच आहेत पहा. म्हणजे काय कृष्ण भक्ती हेच सगळ्या वेदांचं ध्येय आहे. आणि मग हे वेद सुद्धा कोणी निर्माण केले तर भगवंतांचे शक्त्यावेश अवतार म्हणजे व्यासमुनी त्यांनी निर्माण केले म्हणजे हे पण कृष्णच आहे पहा. म्हणून मग भगवंतांनी काय म्हटलंय ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेद हे सगळे काही चारही वेद आणि त्यांचा प्रणव किंवा ओंकार हे सगळे हे कोण आहेत म्हणजे स्वतः कृष्णच आहेत म्हणजे इथले मंत्र सुद्धा कोण आहेत श्रीकृष्णच आहेत. म्हणजे हे आपण समजून घेतलं म्हणजे जे काही आहे ते आपल्याला जे काही दिसतं ते सगळं थोडक्यात श्रीकृष्णच आहेत. हा भाग आपण इथं समजून घेतला. मग आता पुढे जाऊ. हा माताजी वाचू. 18वा श्लोक. गतिर्भर्ता प्रभुः साक्षी निवास शरणं सुहृत् प्रभव प्रलयस्थानं निधानं बीजमव्ययम् तपा अहम्यवर्षन् निवृणाम्यत् उत्सृजामि च अमृतै चैव मृत्युश्च सत्सच्चाहमर्जुनम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणजे भगवंत काय म्हणतात की मीच ध्येय किंवा पोषण करता आहे. म्हणजे काय की भगवंतांच्या विषयी ते समजून घेऊया की आपण कृष्णांचं ज्ञान आपल्याला नसतं. आपण अज्ञानी असतो आणि म्हणून आपण काय आपलं काय होतं बऱ्याचदा सामान्य माणसाचं ज्याला ज्ञान नाहीये त्याचं म्हणजे काय होतं तर चुकीच्या म्हणजे मार्गाने त्याचं म्हणजे जे काही आहे चुकीच्या मार्गाने तो जात असतो. म्हणजे काय होतं की त्याची जी तथाकथित प्रगती असते ती कशी असते भ्रामक असते. म्हणजे काय होतं तर निरनिराळ्या देवतांनाच तो आपलं परम लक्ष मानतो आणि त्यांचीच उपासना करतो. मग त्यानुसार त्याला चंद्रलोक सूर्यलोक किंवा इतर लोक मिळतात म्हणजे महरलोक म्हणजे अशा पद्धतीने मिळतात. मग म्हणजे चंद्राची उपासना केली चंद्रलोकात स्थान मिळतं, सूर्याची उपासना केली सूर्यलोकात असं, इंद्राची उपासना म्हणजे स्वर्गलोक असं पद्धतीने स्थान मिळतं. पण आहे तर तिथे श्रीकृष्ण एकाच वेळी आहेत आणि नाहीत म्हणजे उपस्थित असतात आणि आपल्या सर्वोच्च नियंत्रण शक्तीवर म्हणजे ते अचिंत्य अशा योगेश्वर्याने ते नसतात म्हणजेच काय त्याला अचिंत्य भेदाभेद तत्व. मग हे सगळे ग्रहलोक किंवा हे सगळं श्रीकृष्णांच्या शक्तीचे एक प्रकटीकरणच आहेत. म्हणजे काय तर ते श्रीकृष्णच आहेत. म्हणजे तर मग श्रीकृष्णांचा विषयी म्हणजे किंवा त्यांच्या विविध शक्तींची आपण जर आराधना केली तर त्यापेक्षा आपण मग श्रीकृष्णांची प्रत्यक्ष आराधना करायला काय हरकत आहे हो की नाही. नाहीतर काय होईल मग आपली शक्ती आणि वेळेचा तो म्हणजे अपव्यय होईल हो की नाही. म्हणजे जर आपल्याला माहितीये की ही जी उंच इमारत आहे एखादी तर तिच्या मजल्यावर जायला जर लिफ्ट आहे तर आपण उगाच शिडीने जाण्यात काय अर्थ आहे हो की नाही. मग असंच आहे ह्या विविध देवदेवतांची आपण जर उपासना केली म्हणजे आपण जरा ज्ञान नसल्यामुळं आपण भरकटतो आणि चुकीच्या दिशेने म्हणजे ह्या देवतांची उपासना करतो. मग ज्यांची निर्मितीच भगवंतांनी स्वतः केली मग आपण काय करायला पाहिजे श्रीकृष्णांची आपण उपासना केली पाहिजे त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करायला पाहिजे. आणि श्रीकृष्ण कसे आहेत सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहेत हो की नाही. म्हणजे आपण निवास करत असलेला जे काही स्थान देश किंवा जो काही ग्रह आहे आपला पृथ्वी इथं सुद्धा श्रीकृष्णच आहेत. म्हणजे आपलं अंतिम आश्रयस्थान कोण आहे श्रीकृष्ण. आपलं ध्येय कोण आहे श्रीकृष्णांची प्राप्ती करणे म्हणजे मानवी जीवनाचं हे ध्येय आहे. पोषण करता कोण आहेत भगवंत. आता प्रभू म्हणजे कोण आपल्यासारख्या जीवात्मांना जे मुक्ती देतात त्यांना प्रभू म्हणतात. आपल्या हृदयात साक्षी कोण असतात परमात्मा स्वरूपात भगवंत. आपलं निवासस्थान म्हणजे भगवंत स्वतः आहेत हो की नाही. हे आता आपण समजून घेतलं. आपण ज्या ग्रह म्हणजे आपण जे काही निवास करत असलेलं आपलं स्थान देश ग्रहलोक म्हणजे भगवंत आहेत स्वतः. आणि आपले जीवलग मित्र म्हणजे आपल्या हृदयस्थ परमात्मा स्वरूपात ते काय असतात तर आपल्या म्हणजे जे काही आपलं म्हणजे जो आपला जी चेतना आहे किंवा आपली जी चेतना शक्ती म्हणजे आपला आत्मा जो आहे तर जेव्हा जेव्हा आपल्याला संरक्षणाची आवश्यकता असते तेव्हा आपल्याला काय केलं जातं तर आपल्या आत्म्याकडूनच संरक्षण प्राप्त केलं जातं. किंवा श्रीकृष्ण म्हणजे कोण आहेत तर परमचेतना आहेत आपल्या आत्म्याची. मग श्रीकृष्ण हेच आपल्या उत्पत्तीचं किंवा सगळ्याच कारणांचं कारण कोण आहेत श्रीकृष्ण आहेत. म्हणजे आपले म्हणजे श्रीकृष्णाव्यतिरिक्त आपला इतर कुणीही जिवलग किंवा हितचिंतक असूच शकत नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून काय म्हटलं त्यांना म्हणजे उत्पत्ती प्रलय सगळ्याचं कारण सर्वांचं
सर्वांचा आधार किंवा विश्राम स्थान भगवंत स्वतः आहेत. कारण भगवंतच आपल्याला निर्माण करतात किंवा म्हणजे भौतिक प्रकृतीचं आपण उत्पत्ती प्रलय हे सगळं आपण अभ्यासलं, त्या सगळ्याचं कारण कोण आहेत? भगवत स्वतः आहेत. त्यांच्या इच्छेने दृष्टी कटाक्षाने हे सगळं घडत असतं. आणि मग अविनाशी बीज म्हणजे भगवंत कसे बीजप्रदाता पिता पण आहेत. योनीमध्ये जीव गर्भस्थ करतात म्हणून भगवंत काय म्हणतात? हे सगळं मी आहे. मग भगवंत काय म्हणतात? आता ही उष्णता पण मीच देतो आणि पाऊस पण मीच थांबवतो. म्हणजे काय? आणि तो पाऊस मीच पाडतो. म्हणजे काय? की हे सगळं भगवंतांच्या इच्छेने होतं. या देवदेवता कोण आहेत? त्या सगळ्या भगवंतांच्या अधिपत्याखाली कार्य करणारे थोडक्यात प्रशासकीय अधिकारी आपण म्हणू तर तसे आहेत. त्यामुळे पावसाळ्यात सतत मुसळधार पावसाचा ते वर्षाव करतात. मग उन्हाळ्यात ते पाऊस पडू देत नाहीत किंवा उष्णता आणि प्रकाश जे काही आपल्याला म्हणजे आवश्यक आहे तर ते आपल्याला त्याचं प्रसारण करतात, हो की नाही? मग मृत्यूच्या वेळेला सुद्धा भगवंत आपल्याला म्हणजे मृत्यूच्या रूपात भेटतात आपल्या अंतसमयी. म्हणजे काय? तर यमदेव म्हणजे यमदूत आहेत. तर हे कोण आहेत? तर हे सुद्धा जीवात्मक अंशच आहेत भगवंतांचे. बद्ध जीवात्मे आहेत हे सगळे. आणि म्हणून हे सगळे भगवंतांच्या विविध शक्ती जेव्हा अभ्यासल्या तेव्हा आपल्याला समजू येईल की हे जड म्हणजे आणि चेतन ह्यात भेद नाही. जड म्हणजे काय? की जिथं चेतनाशक्ती नाही असं ते. आणि चेतन म्हणजे जिथं चेतनाशक्ती आहे, जे हलू शकतं म्हणजे ते असं. म्हणजे हालचाल म्हणजे चेतनाशक्तीमुळे कसं असतं ते सगळ्या म्हणजे त्यांचं हालचाल किंवा हे सगळं होत असतं. म्हणजे ह्यात काहीच भेद नाही. म्हणजे काय? की सत आणि असत हे सगळं किंवा जड चेतन हे सगळं कोणी आहेत? श्रीकृष्ण आहेत. मग म्हणून भगवंत काय म्हणतात? की हे सगळे माझ्यामध्ये स्थित आहेत. आणि ह्या सगळ्यामध्ये म्हणजे जो कुणी उन्नत अवस्थेत असा भक्त असतो तो श्रीकृष्णांनाच पाहतो. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या जड किंवा म्हणजे चेतन किंवा सत किंवा असत थोडक्यात. तर ह्या सगळ्यामध्ये कोण पाहतो? तर सगळे सगळे भगवंतामध्ये स्थित असल्यामुळे भगवंतांचंच पाहतो. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे भगवंत जे आहेत ते कसे आहेत? तर द्विभुज आणि श्यामसुंदर रूपातले जे भगवंत आहेत. तर ह्या म्हणजे हे त्यांचं मूळ दिव्य रूप आहे. मग असा जो म्हणजे दिव्य स्तरावर स्थित असतो किंवा उन्नत स्तरावर तो म्हणजे मनुष्य आहे तो ह्या सगळ्यामध्ये भेद करत नाही असा. आणि तो सगळ्यामध्ये श्रीकृष्णांना पाहतो. हा भाग आपण इथे समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्गलोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पापकर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकामध्ये जन्म घेतात आणि ज्या ठिकाणी ते देवांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. याप्रमाणे स्वर्गलोकातील अमर्याद विषय सुखाचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यूलोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे पालन करून जे इंद्रिय भोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. आता इथं आपण समजून घेऊया की जे वेदाध्ययन करणारे असतात तर म्हणजे जी तर ते वेदाध्ययन जेव्हा करत असतात म्हणजे वेदांचा अभ्यास तर वेदांचं उद्दिष्ट काय? तर भगवंतांची प्राप्ती करणे, श्रीकृष्णांची प्राप्ती करणे. पण म्हणजे जे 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 वेदांचे हे ध्येय समजतात ते श्रीकृष्णांच्या चरण कमलांचा आश्रय घेऊन शुद्ध भगवत भक्तीमध्ये दृढ होतात, युक्त होतात. पण भक्तियोगाचा म्हणजे म्हणजे जो काही प्रारंभ आहे तो हरे कृष्ण मंत्राच्या जपानीच करून म्हणजे कृष्णांना तत्वता जाणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. पण जे फक्त वेदाध्ययन करायचं दृष्टीनं वेदांचा अभ्यास करतात ते काय करतात? असे विद्यार्थी वेदांचे ते चंद्र इंद्र असे जे आहेत ते सगळे कर्मकांड जे सांगितलेले आहेत वेगवेगळे यज्ञ सांगितलेले आहेत वेदामध्ये तर ते करून त्या देवतांपासून म्हणजे ते यज्ञ केल्यामुळे काय होतं? आपली पूर्वजन्मापासून जे काही असतात आपले पापकर्म ही नष्ट होतात. पण जे पुण्यकर्म होतं तर त्याद्वारे आपल्याला उच्च ग्रह मिळतात. म्हणजे स्वर्गलोकात स्थान मिळतं की जिथं सोमरसाचं पान म्हणजे ही दीर्घायू देणारी वनस्पती आणि हे पान केल्यामुळे काय होतं? आपलं दीर्घायू म्हणजे आपलं आयु वाढते. आणि अशा पद्धतीनं ते असे जे असतात पुण्यातले ते तिथं जन्म घेतात आणि तिथे म्हणजे तिथं वेगवेगळ्या देवतांसारखी सुख म्हणजे आपल्या पृथ्वीपेक्षा लक्ष लक्ष पटीनं तिथं उच्च श्रेणीची इंद्रिय सुख आहेत तर ती उपभोगतात. आणि तिथलं जेव्हा पुण्य क्षीण होतं तेव्हा काय होतं? तर ते विषय सुखांचा भोग घेतल्यानंतर ते पुन्हा या पृथ्वी तलावरती म्हणजे पाठवले जातात आणि पुन्हा पुन्हा ते जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतात. मग इथे चित्र दाखवलंय. जायंट व्हील आहे म्हणजे काय? की आपल्याला जर अशा जायंट व्हील मध्ये एक चक्कर आपण फेरी मारली
तर नंतर आपण चक्कर येईल ना वरचेवर सारखी मारली तर आपल्याला, मग तसंच होतं ते. तिथलं पुण्य जेव्हा क्षीण होतं अशा उच्च लोकातलं, स्वर्ग लोकातलं, तेव्हा त्यांना म्हणजे पृथ्वी लोकावर परत पाठवलं जातं. आणि मग इथं आपण जी काही कर्म करतो पुन्हा आपले म्हणजे जी काही म्हणजे पुण्यकर्म पुन्हा क्षीण झाल्यानंतर पृथ्वी लोकात म्हणजे येऊन आपण पुन्हा जी काही कर्म करतो त्यामुळे काय होतं, हे सायकली प्रमाणे होतं. म्हणजे काय, चढावर चढायचं आणि उतरायचं, म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यात आपण अडकतो. म्हणजे आपली जी कर्म असतात त्याद्वारे आपण पुन्हा पुन्हा येत राहतो. आता आपण पुढे जाऊ. 22. हा वाचा. अनश्चयन्तो माय ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानाय योगक्षेम वहाम्यहम्. हरे कृष्ण. हरिकृष्ण. हा, मग भगवंत काय म्हणतात की जे लोक अनन्य भक्ती भावाने म्हणजे मला शरण येतात, तर मग काय होतं की असे जे भगवंतांना अनन्य भक्तीने शरण येतात त्यांच्या दिव्य स्वरूपाचं म्हणजे भगवंत म्हणजे जे भगवंतांच्या दिव्य स्वरूपाचं असं चिंतन करत उपासना करतात, तर भगवंत त्यांच्या सगळ्या आवश्यकता पूर्ण करतात आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचं रक्षण करतात. म्हणजे काय, ते कृष्ण भावनेत जे दृढ असतात ते सतत नवविधा भक्ती भगवंतांची करून कृष्णांचं चिंतन करत असतात आणि ते सतत भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये रममाण असतात. म्हणजे भगवत भक्तांना भक्तांचं म्हणजे जे भक्त असतात त्यांना भगवंतांचं फक्त सानिध्य हवं असतं आणि भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे म्हणजे सेवेत ते संतुष्ट असतात, त्यांना दुसरं काही नको असतं. मग ह्यालाच म्हणायचं म्हणजे त्यांना म्हणजे ह्यालाच म्हणायचं योगयुक्त होणे किंवा योगामध्ये दृढ होणे. म्हणजे भक्तांना काय हवं असतं, तर एवढ्याच अपेक्षा असते की भगवंतांचं सानिध्य आणि त्याची भक्तिमय प्रेममय सेवा. मग असे जे असतात त्यांना भगवत प्राप्ती निश्चितच होते. मग भगवंतांच्या कृपेमुळे काय होतं की त्यांना ह्या भौतिक बद्ध अवस्थेत म्हणजे आपल्या या बद्ध जीवनामध्ये भौतिक प्रकृतीमध्ये पुन्हा यावं लागत नाही. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात, क्षेम. क्षेम म्हणजे काय, की भगवंतांच्या ह्या आयुर्किती कृपेमुळं त्यांना संरक्षण मिळतं की ह्या भौतिक जंजाळात त्यांना पुन्हा यावं लागत नाही, अडकून पडावं लागत नाही. आणि असा जो योग आहे त्याद्वारे भगवंत काय करतात, तर कृष्ण भाव म्हणजे म्हणजे जे कृष्ण भावने म्हणजे मध्ये जी प्राप्ती होण्यासाठी जे प्रयत्न करत असतात असे भक्त भगवंतांचे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे, तर त्यांना सहाय्य करतात भगवंत. हृदयस्थ भगवंत त्यांना सहाय्य करतात आणि पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाल्यानंतर त्यांना ह्या पुन्हा दुःखालय अशाश्वतम जे म्हटलंय ही भौतिक प्रकृती इथलं आपलं जीवन, तर इथं पुन्हा येऊन बद्धावस्थेत म्हणजे ह्या दुःखपूर्ण बद्धावस्थ जीवनामध्ये म्हणजे आपलं पतन पण होणार नाही. कारण मायाशक्ती कशी प्रबळ आहे, भगवंत जाणतात इथलं मायाशक्ती च्या प्रभावाखालीचं जीवन आपलं दुस्तर आहे हे जाणतात भगवंत आणि म्हणून ते काय करतात, आपलं रक्षणही करतात. म्हणून ते काय म्हटलं, योगक्षेमम वहाम्यहम्. आता आपण पुढे जाऊ. हा माताजी वाचते. येऽन्यदेवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्ण. हा, मग भगवंत काय म्हणतात की जे इतर देवतांचे भक्त आहेत ते त्यांची श्रद्धेनं पूजा करतात, ते वस्तुतः माझेच पूजन करतात. मग त्यांची ही आराधना चुकीच्या मार्गाने, म्हणजे काय पहा, की जे देवतांची उपासना करतात ते अप्रत्यक्षपणे भगवंतांचीच उपासना करत असतात, पण ते इतकी बुद्धिमान नसतात, म्हणजे अल्पबुद्धी असतात. म्हणजे जेव्हा आपण वृक्षाच्या मुळाशी पाणी घालतो तेव्हा त्याच्या पानं फुलं फांद्या सगळ्यांना पोचतं, हो की नाही. पण म्हणजे ज्याला पुरेसं ज्ञान नाही किंवा जो म्हणजे अशा पद्धतीने देवता आणि भगवंत तर म्हणजे तर ह्यांच्याविषयी त्याला ज्ञान नसतं. मग देवता ह्या कोण आहेत, भगवंतांच्या प्रशासनातील वेगवेगळ्या अधिकारी आहेत. त्या भगवंतांचे त्यांनी भौतिक शक्ती दिलेल्या आहेत त्यांना काही प्रमाणात आणि त्याद्वारे त्या भगवंतांच्या नित्य सेवेमध्ये सदैव रत असतात. मग आपण शासनाचे नियम पाळायचे असतात, हो की नाही, किंवा पदाधिकाऱ्यांचे किंवा त्यांच्या निर्देशकांनी केलेले नियम पाळतो का आपण, बिलकुल नाही. म्हणजे आपण भगवंतांची आराधना केली पाहिजे, त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे. भगवंतांचे जे पदाधिकारी आहेत किंवा म्हणजे जे निर्देशक आहेत ते आपोआपच संतुष्ट होतील त्यामुळे, हो की नाही. हा भाग एक समजून घेऊया आपण. म्हणजे अधिकारी किंवा निर्देशक असतात ते प्रशासनाचे प्रतिनिधी असतात, हे व्यवहारातलं उदाहरण आहे आपल्या. मग त्यांना जर आपण लाच दिली तर नियम बाह्य होईल ना. मग अगदी असंच आपण करतो ना, या देवतांची उपासना करतो म्हणजे म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर सोप्या शब्दात देवतांची अनावश्यक उपासना करणं कृष्णांना मान्य नाही, ही चुकीच्या मार्गाने केलेली उपासना आहे. म्हणून भगवंतांचेच वस्तुतः आपण पूजन करायला पाहिजे आणि भगवंतांचीच भक्तिमय प्रेममय सेवा करायला पाहिजे. म्हणून इथे शब्द वापरलाय अविधिपूर्वक, म्हणजे काय, चुकीच्या मार्गाने. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. आपण पुढे जाऊ.
हा माताजी वाचते. यान्ति देवव्रता देवान् पितृ यान्ति पितृव्रता भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मध्याजिनोऽपि माम्. हरे कृष्ण. हा म्हणजे देवतांची पूजा करतात, त्यांना देवता म्हणजे त्यांना काय होतं, तर देवतांचे जे लोक आहेत म्हणजे तर तिथे ते जन्म घेतात. म्हणजे काय की जे म्हणजे साधारण देवतांची उपासना करणारे जे असतात तर ते वेगवेगळ्या म्हणजे सकाम इच्छा किंवा अशा वेदांची जी कर्मकांड जे जे विभाग आहेत तर त्यानुसार म्हणजे जे काही वेगवेगळ्या देवतांची उपासना करतात त्यांना म्हणजे देवलोक तर त्या देवतांच्या लोकांची प्राप्ती होते. म्हणजे सूर्याची उपासना केली सूर्यलोक, चंद्राची उपासना केली चंद्रलोकाची प्राप्ती होते, इंद्राची उपासना केली स्वर्गलोक अशा पद्धतीनं, मग ब्रह्माची उपासना केली तर ब्रह्मलोक. मग जे भूत किंवा आत्मा यांची पूजा करतात त्यांना अशा भूत म्हणजे पिशाच म्हणजे जे आहेत तर त्यांच्या ग्रहावर स्थान मिळतं. म्हणजे पितृलोकात आणि जे पितरांची आपल्या उपासना करतात, पूर्वजांची पूजा करतात त्यांना पितृलोकात स्थान मिळतं. आणि जे मग जे भगवंतांची उपासना करतात त्यांना कुठे स्थान मिळेल तर भगवत धामामध्ये. म्हणजे भगवंत काय म्हणतात, जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. म्हणजे आपण काय केलं पाहिजे तर भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे. आणि मग त्यामुळे काय होईल तर अशा विशुद्ध भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आपल्याला भगवंतांची प्राप्ती होऊ शकेल. आता आपण पुढे जाऊ. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्ति अपरुतं मश्नामि प्रयतात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत तिथं काय म्हणतात, जर कोणी मला प्रेमाने किंवा भक्तीने म्हणजे एखादं पान, फळ, फूल दिलं, पाणी दिलं तरी मी ते म्हणजे अर्पण केलं तर मी ते स्वीकारेन. म्हणजे पहा भगवंतांनीच तर आपल्याला सगळं काही प्रदान केलंय. मग भगवंत आहे ते अभक्ताकडून काही स्वीकारत नाहीत बरं का. आणि भगवंतांना प्रेममय सेवा आणि आपला भाव ह्याचं म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त काही अपेक्षा पण नसते पहा. म्हणून एखादं फूल, एखादं पान आणि एखादं फळ किंवा पाणी सुद्धा मी ते स्वीकारेन म्हणतात पहा. म्हणजे काय की भगवंतांना कोणाकडनं कशाची अपेक्षाच नाहीये, कारण भगवंत स्वतःच सगळ्याचे निर्माते आहेत. आपल्या सर्व कारणांचे कारण, सर्वोच्च निर्माता, आपले पालन पोषण करताय. मग त्यामुळे त्यांना कशाची कमतरताच नाहीये, हो की नाही. पण भक्तांकडून जर त्यांनी प्रेमाने काही दिलं तर भगवंत स्वीकारतात. म्हणजे हे भगवंत आणि भक्त यांच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान असतं, हे भेटवस्तू म्हणजे. आणि मग कृष्ण भावनेचा विकास म्हणजे काय तर जीवनाचं आपल्या परिपूर्णत्व आपण जर गाठायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे तर भगवत प्राप्ती. मग भगवंतांची अशी भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे भक्तिभावाने त्यांना एखादी गोष्ट आपण अर्पण केली आणि अशी भक्तिमय प्रेममय सेवा आपण जर केली तर निश्चितच काय होते की भगवंत असतात ते आपल्याकडून त्याचा स्वीकार करतात. आणि आपण म्हणजे अशा म्हणजे जेव्हा भक्तिमय प्रेममय सेवा करतो तेव्हा भगवंतांच्या कृपेस आपण प्राप्त होतो बा. ज्याला कुणाला भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करायची त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की भगवंत आपल्याकडून म्हणजे काय हवंय भगवंतांना तर आपलं भाव, आपला समर्पण भाव आणि प्रेम. आणि त्याद्वारे आपण ज्या समर्पित भावाने आपण सेवा करतो तर हे भगवंतांना अपेक्षित आहे. आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आपण त्यांना अर्पण केल्या पाहिजेत. भगवंत कुठेही सांगत नाहीत मासे, अंडी असं काही मला अर्पण करा. तर निसर्गामध्ये विविध म्हणजे धान्य, फळं, दूध, पाणी हे सगळं आहे, योग्य खाद्यपदार्थ आहेत मनुष्यांसाठी. मग जे काही आहेत भगवंतांनी तर सांगितलंय इथं स्पष्ट, मला एखादं पान, फूल, फळ, पाणी अर्पण केलं तरी चालेल. मग हे अर्पण आपण करायला पाहिजे. मग हा भाग इथं आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि जेव्हा आपण असा प्रेमाने अर्पण केलेलं जे अन्न आहे तर भगवंतांना ते जर आपण ग्रहण केलं तर काय होतं की आपली शुद्धी होते. म्हणजे त्या तो दिव्य स्तरावर म्हणजे तो प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो तेव्हा काय होतं तर त्याद्वारे म्हणजे आपली विचारशुद्धी होते. आपल्या हृदयावरची म्हणजे जी काही आच्छादन असतात ती सुद्धा निघून जातात किंवा आपल्या सूक्ष्म पेशी असतात मेंदूमधल्या त्यांचा विकास पावतात. म्हणजे एक प्रकारे म्हणजे ती शुद्धीकरणाचीच प्रक्रिया आहे भगवत प्रसाद आपण ग्रहण करणं. म्हणून आपण जेव्हा कधी अन्न शिजवतो तर जोपर्यंत आपण अन्न परमेश्वरास अर्पण करते तोपर्यंत आपण ते पापच भक्षण केल्यासारखं आहे. म्हणून आपण काय केलं पाहिजे भगवंतांना अर्पण केलेलं अन्नच त्यांच्या चित्राला किंवा विग्रहाला आपण अर्पण करून नमस्कार करून तेच पदार्थ श्रीकृष्णांना प्रार्थना करून आपण ते प्रसाद म्हणून ग्रहण केले पाहिजेत. आणि हा भाग आपण इथे
लक्षात घेऊया आणि त्याद्वारे भगवत प्रसादाचं हे महत्व आहे किंवा ते दिव्य स्तरावर तो म्हणजे इतकं त्याचं म्हणजे दिव्य स्तरावर भगवत प्रसादाचं असं महत्व आहे की त्याद्वारे काय होतं आपली आध्यात्मिक उन्नती होते किंवा भक्तीमध्ये सुद्धा आपण दृढ होतो, अशी शुद्धी होत जाते पहा. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर श्रीकृष्णांना अर्पण केलेलं अन्न आपण ग्रहण केलं पाहिजे. आता आपण पुढे जाऊया. हा माताजी. यत्करोषि यज्ञासि यज्जुहोषि ददासि यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत काय म्हणतात की म्हणजे आता तू जे जे काही कर्म करतोस, म्हणजे जे काही कर्म करतोस कुठल्याही परिस्थितीत तुला म्हणजे स्वतःला म्हणजे जीवनाला वळण लावण्यासाठी काहीतरी म्हणजे असं तुझं मुख्य कर्तव्य म्हणजे काय आपलं म्हणजे म्हणजे आपल्या प्राणांचं रक्षण किंवा आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी तुला काहीतरी कर्म करायलाच लागणार. मग जे काही कर्म करतोस तर ते माझ्या संतुष्टीसाठी कर. मग म्हणजे मग सर्वांना जगण्यासाठी आता काहीतरी अन्न ग्रहण करायलाच लागेल, खावं लागेल. मग तू जे काही खाणार आहेस तर तो मग कृष्ण प्रसादच खा, म्हणजे मला अर्पण केलेलं अन्नच खा तू. मग आता एखादा सुसंस्कृत मनुष्य आहे, गृहस्थ आश्रमात आहे किंवा वेगवेगळ्या म्हणजे नुसार तो आपली धार्मिक कर्तव्य करतो. मग आपले कुळाचार असतात हो की नाही, आपण उत्सव करतो, वेगवेगळे पूजा अर्चा अशा करतो आपण हो की नाही. मग हे सगळं जे आपण करत असतो म्हणजे म्हणजे घरगुती आपलं जे कर्मकांड आपण त्याला म्हणतो, तर मग जे काही ते करतोस तर मग हे जे करणार आहेस तू तर ते माझ्यासाठी कर असं भगवंत म्हणतात. म्हणजेच काय, दान देण्याची वृत्ती असते आपल्यामध्ये हो की नाही. मग ते जे काही दान आहे ते म्हणजे माझ्यासाठी दे. म्हणजे काय, आपण जर आपल्या संपत्तीचे काही भाग भगवंतांच्या ज्याचा तर ते सर्वोत्कृष्ट दान सत्वगुणी जे काही दान करतोस ते मला. मग आताच्या कर्मामध्ये बरेच ध्यान प्रक्रियेकडे दिसतो, पण आजच्या युगासाठी ती अव्यवहार्य म्हणजे ती साधना आहे. म्हणजे काय, तर आता कलियुगामध्ये काय सांगितलं, तर आपण नामसंकीर्तन यज्ञ किंवा जप यज्ञ करायला पाहिजे. म्हणून मग भगवानच्या पवित्र महामंत्राचा आपण जप केला पाहिजे काही वेळ, म्हणजे काय म्हणजे असा. आणि मग श्रीकृष्णांचा वर अशा पद्धतीने आपण ध्यान करायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे जो भगवंतांच्या पवित्र महामंत्राच्या जपमाळेवर जप करून म्हणजे झाली सर्वोच्च तपस्या झाली. म्हणजे आत्ताच्या कलियुगामधलं आपला हा म्हणजे हे काय झालं, तर आपला हा यज्ञ झाला किंवा ही तपस्या झाली. मग हे जे काय आहे ते सुद्धा तू मला अर्पण कर असं भगवंत म्हणतात. म्हणजे जे काही आहे ते मला अर्पण केलं तर काय होईल, भगवंतांच्या कृपेस आपण प्राप्त होऊ. आता आपण पुढे जाऊ. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी भगवंत कोणाचा काय द्वेष म्हणतात, मी करत नाही. कोणाचा द्वेषही करत नाही आणि कोणाविषयी हा हरे माताजी कृष्ण. मी हे सांगते. हा तर इथं भगवंत काय म्हणतात की प्रत्येक जीव आहे तर भगवंतांशी कसे ते सारखेच आहेत. म्हणजे कोणी विशेष प्रिय किंवा असं नाही, भगवंत कोणाचा द्वेष करत नाही, कोणाचा पक्षपात पण करत नाही, सर्वांशी समान असतात, समभावात असतात. म्हणजे काय की भगवंत म्हणजे एखाद्या मेघासारखे असतात. मेघातून कसा पाऊस पडतो पहा, सगळीकडे सर्वत्र सारखा पडतो की नाही. एखादा खडक असो किंवा एखादा म्हणजे भूमीचा भाग असो किंवा एखादा जलाशय, सगळीकडे समान पाऊस पडतो हो की नाही. मग असेच भगवंत आहे, पण त्यांना आपल्या भक्तांकडे विशेष ध्यान असतं. म्हणजे काय की जे भक्त कृष्ण भावनेमध्ये आहेत तर ते श्रीकृष्णांच्या मध्ये स्थित असतात हो की नाही. आणि म्हणून असे जे असतात तर ते म्हणजे भगवंतांचे भक्त चालते बोलते योगीच असतात पहा. म्हणजे कृष्ण भावनेमध्ये स्थित असलेले चालते बोलते योगी असतात. मग अशा भक्तांची भगवंत खूप म्हणजे काळजी घेतात किंवा त्यांच्यावर विशेष त्यांचं स्नेह असतं. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात की ते माझे जे भक्तिभावाने माझी सेवा करतात, तो माझा मित्र आहे, तो माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याच्या ठाई स्थित आहे. म्हणजे भगवंत आपल्या भक्तांच्या प्रती पक्षपाती असल्याचं म्हणजे
असं वाटतं आपल्याला. म्हणजे का तर म्हणजे त्यांची आपल्या भक्तांवर विशेष कृपा असते आणि हे कशामुळे असतं तर हे खरं तर ऍक्च्युली भक्त आणि भगवंत यांच्यातल्या प्रेमाचं आदान-प्रदान असतं. म्हणजे याला खूप सुंदर उदाहरण दिलंय, की हिऱ्यामधला हिऱ्याच्या कोंदणात म्हणजे हिरा जो आहे तर सोन्याच्या कोंदणात बसवलेला हिरा. मग सोन्याचं सौंदर्य हिऱ्यामुळे वाढते आणि हिऱ्याचं सौंदर्य सोन्याच्या कोंदणामुळे. मग तसंच आहे सोन्याचं सौंदर्य म्हणजे आपलं जे जीवन आहे भक्ताचं तर ते प्रकाशमान होतं भगवंतांच्या कृपेमुळं आणि भगवंत कसे आहेत तर जे भगवत सेवा करणारा जो म्हणजे जीव आहे तर त्याच्या जीवनामध्ये ते हिऱ्यासारखे आहेत आणि मग हा अत्यंत सुंदर असा मणिकांचन योग ज्याला आपण म्हणतो असं आहे भगवंत आणि भक्त तर असं ते आदान प्रदान होतं म्हणजे त्या भक्ताच्या जीवनामध्ये अशा पद्धतीनं प्रेमाचं परस्पर पूरक असं मग हे ह्याद्वारे भगवंत काय सांगतात की असे जे भगवंत आहेत तर ते काय आहेत तर ते आपल्या म्हणजे भक्तांविषयी त्यांचा म्हणजे मनामध्ये विशेष असा कृपा आणि स्नेह तर कशामुळे असतो तर ते एक प्रकारे दिव्य स्तरावर दिव्य आध्यात्मिक स्तरावर भगवंत आणि भक्त यांच्यामध्ये असलेलं प्रेमाचं आदान प्रदान असतं आणि त्यापोटी भगवंत म्हणतात की तो माझा मित्र आहे मी त्याच्या ठाई स्थित आहे आणि तो सुद्धा माझा मित्र आहे आता आपण पुढे जाऊ हा माताजी वाचू हा अपि चेत दुराचारो भजते मा अनन्य भाव साधुरेव समंतव्य सम्यक व्यवसितो हि सह. हरे कृष्ण. हा म्हणजे जरी एखाद्याने असं काहीतरी कृत्य घृणास्पद त्याच्याकडनं झालं कृष्ण भावनेमध्ये असताना म्हणजे तर काय होतं बऱ्याचदा आपलं बद्ध कर्म असतं आणि उपाधियुक्त म्हणजे आपल्याला जे शरीर मिळालंय त्यानुसार आपलं कर्म असतं तर ते म्हणजे असं एकाच वेळी सुरू असतं किंवा ते म्हणजे कसं असतं तर ते समांतर सुरू असतात मग त्यावेळेला काय होतं भक्त सावध असतो पण कधी कधी काय होतं ही मायाशक्ती इतकी प्रबळ आहे ना की त्याद्वारे म्हणजे कोणाचंही पतन होऊ शकतं म्हणजे विकारामध्ये एखादा व्यक्ती पाशबद्ध होऊ शकतो मग कृष्ण भावना ही कशी त्याहूनही प्रबळ आहे म्हणजे अशा प्रासंगिक पतनातून एखाद्या भक्ताचा तात्काळ उद्धार होतो कारण तो म्हणजे शुद्ध म्हणजे जे भक्त असतात म्हणजे किंवा भगवंतांचे प्रामाणिक प्रतिनिधी जे असतात गुरु त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा भक्तिमय प्रेममय सेवेला जेव्हा आरंभ करतो तेव्हा नक्कीच काय होतं तर तो पुन्हा म्हणजे कृष्ण भावनेमध्ये स्थित होतो म्हणून असा जो असतो तर तो म्हणजे योग्य म्हणजे जरी त्यांच्याकडून असं काही पतनाधीन कार्य झालं तरी तो भक्ती सेवेत जर गुंतलेला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे म्हणजे भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये असल्यामुळे त्याला संत मानले गेले पाहिजे आणि आपण त्याचे निंदा किंवा त्याचा उपहास करता कामा नये त्याला साधूच समजलं पाहिजे असं म्हणतात कारण अढळ आणि दृढ निश्चयानं भक्तिमय सेवेमध्ये मध्ये म्हणजे आपण म्हणजे युक्त होणं हीच एखाद्या भक्ताची योग्यता आहे मायाशक्ती इतकी प्रबळ आहे की असं होऊ शकतं पण आपल्यासारख्या जीवात्म्याने सामान्यांनी त्याचा उपहास करू नये तर म्हणजे आपण काय केलं पाहिजे म्हणजे भगवंतांनी हे सांगितलेलं आहे म्हणजे सगळ्यांना निक्षून की अशा भक्तांचा आपण उपहास करू नये तर त्यांना साधूच समजलं पाहिजे म्हणजे ते जगाई मदाईची गोष्ट आहे पा तर म्हणजे ते अत्यंत पापी असे म्हणजे नराधम असे ब्राह्मण होते पण ते जेव्हा भगवंतांच्या आश्रयाखाली आले तेव्हा त्यांनी पापी कृत्य सोडून दिली आणि ते म्हणजे भगवंतांचे उत्तम असे भक्त बनले म्हणजे काय त्यांना संत मानले गेले पाहिजे म्हणजे त्यांचं जीवनाचं वैशिष्ट्य काय असतं भगवंतांच्या किंवा भक्ताच्या जीवनाचं वैशिष्ट्य काय असतं तर ते म्हणजे भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये युक्त होतात आणि हीच भक्ताची एका योग्यता आहे मग तो युक्त म्हणजे मग तो भक्तीमध्ये युक्त तर असतोच पण तो भगवंतांचा असा भक्त बनतो म्हणून त्याला काय म्हटले संत मानले गेले पाहिजे आता पुढे जाऊ हा माताजी वाचू क्षिप्रं भवति धर्मात्मा शाश्वत शांती निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. हरे कृष्ण. हा जे म्हणजे अशा पद्धतीने भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात मग ते काय होतात त्वरित नीतिमान बनतात सदाचारी आणि त्यांना शाश्वत शांती प्राप्त होते म्हणजे काय की म्हणजे अशा पद्धतीने ते म्हणजे भगवत भक्तीमध्ये दृढ होतात मग आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपण नवविध भक्तीमध्ये जेव्हा आपण रममाण होतो किंवा
जेव्हा आपण नवविधा भक्ती करतो तेव्हा आपल्या हृदयातले जे भौतिक कल्मश असतात ते निघून जातात आणि आपण काय करतो तर एक प्रकारे आपली शुद्धीकरणाचीच क्रिया होते आणि मग सर्व आपली जी पापपूर्ण म्हणजे ते कर्म असतात ते सगळी धुतली जातात आणि आपण भगवत चिंतनामुळे पूर्णपणे शुद्ध स्तरावर स्थित होतो. आणि म्हणून एखादा जर अशा स्थानापासून म्हणजे उच्च स्थानापासून भ्रष्ट असेल तर म्हणजे पहा म्हणजे वेदामध्ये त्याच्या शुद्धीकरता काही धार्मिक विधी सांगितले पण कृष्ण भावना ही अशी आहे की ही निरंतर शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. आणि म्हणून हरे कृष्ण महामंत्राचा जर आपण जप केला अखंडपणे सतत आपण नामजप केला तर काय होतं ह्या सगळ्या अचानक होणाऱ्या आकस्मिक अधपतनापासून आपलं रक्षण होतं. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात की ह्या सगळ्या प्राकृत विकारांपासून भौतिक आपण दूर राहतो. म्हणून असा भक्त म्हणजे ते म्हणतात घोष म्हणजे तो निर्भय हो आणि घोषणा कर की जो माझ्या आश्रयाखाली येतो तो माझ्या पवित्र महामंत्राचा जप करतो तो माझी भक्तिमय प्रेममय सेवा करतो त्याचा कधीही नाश होत नाही अशी तू घोषणा कर असं अर्जुनाला ते सांगतात. मग आपण पुढे जाऊ. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि पापयोनः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेऽपि यान्ति परां गतिम्. हरे कृष्ण. हा मग भगवंत काय म्हणतात की ज्यांनी माझा आश्रय घेतलाय आणि मग जे असे असतील म्हणजे स्त्रिया आहेत किंवा म्हणजे निम्न जन्माचे म्हणजे काय की वेगवेगळे म्हणजे जे वर्णाश्रम आहेत त्यानुसार म्हणजे वैश्य वर्णाचे असतील किंवा शूद्र वर्णाचे म्हणजे हे सगळे वर्णानुसार उच्च कुळ नीच कुळ हे कुठे आहे तर भौतिक संसारामध्ये. पण भगवंतांच्या लेखी मुळीच भेदभाव नसतो. भगवंत सगळ्यांना समान म्हणजे सगळ्यांसाठी समान आहेत सर्वांवर सारखी कृपा करतात. एखादा चांडाळ सुद्धा शुद्ध भक्तांच्या सत्संगामध्ये काय होतं त्याला सत्संग लावून शुद्ध होतो आणि भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे तो भगवंतांचा भक्त बनतो. किंवा एखादा म्हणजे सत्वगुणी ब्राह्मण किंवा रजोगुणी जो क्षत्रिय आहे किंवा रजतमगुणाचं मिश्रण असा वैश्य किंवा तमोगुणी हे काय आहे तर हे सगळं म्हणजे प्रकृतीच्या विविध गुणांनुसार हे प्रकटीकरण आहे. पण तरी देखील म्हणजे जरी हिंद कुळातलं एखादा चांडाळ असेल किंवा त्यांना पापी कुळामध्ये जन्म असेल त्याचा झालेला तरी मग काय होतं समाजामध्ये त्यांचा संघ स्वीकारत नाहीत लोक. पण भगवत भक्ती कशी अशी सामर्थ्यशाली आहे की भगवंतांचा शुद्ध भक्त कुठल्या हीन कुळात म्हणजे जरी जन्माला आलेला असेल तरी तो भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवे झाले योग्य प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्याला संघ असा शुद्ध भक्ताचा लाभला तर तो काय होतो तर भगवत म्हणजे कृपेस प्राप्त होतो आणि भगवत भक्तीमध्ये स्थित होतो. म्हणून मनुष्य श्रीकृष्णांचा जेव्हा आश्रय घेतो तेव्हा त्याला हे सगळं शक्य मग ती स्त्री असू दे किंवा शूद्र असू दे किंवा एखादा चांडाळ असू दे किंवा वैश्य असू दे असं भगवंत सांगतात. म्हणजेच काय की श्रीकृष्णांचा जो पूर्णपणे आश्रय घेतो तो असा महान ज्ञानी किंवा महान योग्यांपेक्षाही श्रेष्ठ होऊ शकतो. म्हणजे पहा म्हणजे अशा सर्वोच्च स्थानापर्यंत तो पोहोचू शकतो. म्हणजे हेच भक्ती योगाचं सार आहे किंवा भगवत भक्तीचं कृष्ण भावनेचं म्हणजे हेच वैशिष्ट्य आहे. त्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आपण सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतो. आता आपण पुढे जाऊ. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्तत्वै मात्मानं परमात्मरणः. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे राजविद्या राजगुह्य योगो नाम नवमोऽध्यायः. श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु. हरे कृष्ण. हरे कृष्ण म्हणजे आपलं मन आहे मनमना भव मद्भक्तो तुझं मन माझ्यामध्ये स्थिर कर माझ्या चिंतनात म्हणजे माझ्या श्याम सुंदर रूपावर म्हणजे तुझं मन युक्त कर. इथं दाखवलं का म्हणजे भगवंताचं हे मूळ दिव्य स्वरूप आहे श्याम सुंदर स्वरूप भगवान स्वरूप तर त्याच्यावर मद्भक्त मद्याजिमाम नमस्कुरु म्हणजे काय मला तू नमस्कार कर मला शरण आहे माझी म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा कर नवविध भक्ती कर मला नमस्कार कर मला पूजन कर म्हणजे ही नवविध भक्तीतले टप्पे सांगितले. म्हणजे तो म्हणजे हे नवविध भक्तीतले टप्पे आले बरं का. आणि माझे पूजन कर मला नमस्कार करणे मला पूर्णपणे म्हणजे माझ्यामध्ये रममाण झाल्याने म्हणजे भगवंताच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये तू रममाण झाल्यामुळे काय होईल निश्चितच तुला माझी प्राप्ती होईल. म्हणजे ह्याचं म्हणजे आता आजच्या अध्यायाचं सार काय तर भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आपण काय करू शकतो
भगवंतांना प्राप्त करू शकतो. म्हणजे कोणी बुद्धीनी तर्काने भगवंतांची नाही प्राप्ती करू शकेल. तर आपलं काय करायला पाहिजे, आपण भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा केली पाहिजे. नवविधा भक्तीद्वारे आपण भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न केले पाहिजेत आणि पूर्णपणे त्यांना शरण जाऊन आपलं तन मन धन म्हणजे आपण म्हणतो म्हणजे काय वाचा मनसा किंवा तर हे सगळं आपली कर्म जेव्हा कृष्णासाठी युक्त आपण करू तर कृष्णांच्या सेवेमध्ये तेव्हा काय होईल, कृष्णामध्ये आपण रममाण होऊ आणि आपल्याला नक्की कृष्णांची कृपा आपल्यावर होऊन आपल्याला कृष्ण रूपाची म्हणजे कृष्ण लोकाची प्राप्ती होईल. म्हणून आपल्यासारख्यांनी असं भ्रमित नाही झालं पाहिजे की बुद्धीनी तर्कानी किंवा कुठली भाष्य अशी वाचून ते नाही, शुद्ध भक्त म्हणजे जे शुद्ध भक्त असतात भगवंताचे तर त्यांच्याकडून आपण ऐकलं पाहिजे आणि मग अशा पद्धतीने भगवंताची भक्तिमय प्रेममय सेवा करून आपण भगवंत म्हणजे त्या सेवेद्वारे आपण भगवंतांच्या कृपेस पात्र झालं पाहिजे आणि भगवत धामाची म्हणजे जेव्हा आपण कृपेस प्राप्त होतो तेव्हा निश्चितच आपल्याला भगवत धामाची किंवा कृष्ण लोकाची प्राप्ती होते. म्हणून आपण इथं काय समजलं पाहिजे की समर्पित भक्तिमय प्रेममय सेवा हेच म्हणजे कृष्ण म्हणजे ह्याद्वारेच आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ होतो किंवा भक्ती योगाचं सार काय आहे तर भगवंतांना अनन्य भावानं शरण द्यायचं आणि त्यांना त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली आपण तर आपण भगवंतांच्या कृपेस प्राप्त होऊ शकतो आणि त्याद्वारे आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. इथं आपला अभ्यास संपला. कोणाला काही शंका असतील तर विचार. हा माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करूया.